भूषण सर वेळ लागतोय का काही? झालं सर, झालं. मला एक दुसरी मीटिंग चालू होती, त्यात काही इनपुट्स द्यायचे होते इनफॅक्ट, म्हणून झालं सुरू. ओके ओके. स्लाइड दिसते सर? हो दिसते. Okay, that's great. So good afternoon, and once again, I'm very happy to talk with you people, and really I'm very much thankful to Punyashlok Ahilyabai Holkar, Solapur University, for asking me to join for this lecture or give a talk in this. I am also personally thankful to Dr. Ravindra Chincholkar sir also for inviting me to talk with you people. So, although this is unprecedented, I shall be talking on a very important aspect for every PhD student, irrespective of the fact that मराठीतही बोलीन थोडं, तो सायन्सचा आहे, टेक्नॉलॉजीचा आहे, आर्ट्सचा आहे, कॉमर्सचा आहे किंवा ह्युमॅनिटीजचा आहे, कुठलाही माणूस असला तरी ह्या गोष्टीकडे आपण आता पीएचडी करणाऱ्या प्रत्येक माणसानी या व्यक्तीने दुर्लक्ष करू नये असा विषय तो म्हणजे पेटंट. आजच्या या माझ्या बोलण्याचा विषय आहे व्हाय अँड हाऊ टू फाईल अ पेटंट. म्हणजे पेटंट किंवा दुसऱ्या छोट्या किंवा जनरल भाषेमध्ये म्हणायचं म्हणलं तर इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी, बौद्धिक संपदा असं आपण ज्याला म्हणतो, ती आपण प्रोटेक्ट का करायची किंवा सांभाळून का ठेवायची आणि कशी सांभाळायची ह्याच्यावरती मी हे थोडं बोलणार आहे. मोस्टली सुरुवातीला वाय टू फाईल अ पेटंट हा टॉपिक फार जास्त महत्वाचा आहे असं मला नेहमीच वाटतं, कारण पेटंट कसं फाईल करायचं याच्यावरती बोलणारे खूप लोक आहेत, परंतु पेटंट का फाईल करायचं हे समजावून सांगणारे लोक कमी आहेत असं मला वाटतं. आणि हा विषय प्रत्येक पीएचडी स्टुडंटच्या कामाचा आहे किंवा अत्यंत महत्वाचा किंवा जिव्हाळ्याचा आहे. आजकालच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये की जिथे सगळेजण अगदी प्रत्येक जण कामाने झपाटलेलं आहे, अशा वेळेला आपण जी इन्फॉर्मेशन किंवा जे नॉलेज क्रिएट करतो आहोत आपल्या पीएचडीच्या संशोधनाच्या द्वारे, ते कसं सांभाळायचं ह्या विषयावरती बोलणं हे अधिक महत्वाचं आहे असं मला वाटतं. किंवा असं जर आपण नाही केलं तर आपण जो विषय करतोय किंवा जनरेट करतोय, नॉलेज जनरेट करतोय, ज्ञान प्राप्त करतोय किंवा ज्ञान तयार करतोय, ते सहजच कोणीतरी दुसऱ्यांनी घेऊन जावं आणि त्याच्यावर पैसे कमवावे असं होऊ शकतं. म्हणून आपण स्वतः या विषयावरती काळजी घेणं आणि बघणं अतिशय महत्वाचं आहे असं मला वाटतं. सो मी प्रत्येकाचं लक्ष याच्यावरती जाईन. दिसते स्लाइड असं गृहीत धरतो आणि सांगतो. आवाज येतोय ना? नो व्हॉइस म्हणून येतोय लिहिलेलं इथं. व्यवस्थित येतोय आवाज, काही प्रॉब्लेम नाही. ओके, हा, काही लोकांनी टाकले की नो व्हॉइस म्हणून. ओके, हा, राईट. पर्सनल त्यांच्या मोबाईलला नेटवर्कला प्रॉब्लेम असेल, आवाज क्लिअर येतोय. राईट. टाइप्स ऑफ प्रॉपर्टीज, मी हे जनरल बोलतोय आता सुरुवातीला. कुठल्या पद्धतीची प्रॉपर्टी असते? दोन प्रकारच्या प्रॉपर्टीज असतात, एक टँजिबल आणि दुसरी इनटँजिबल. टँजिबल म्हणजे की जी आपल्याला डोळ्यांनी दिसते ती टँजिबल प्रॉपर्टी, आणि इनटँजिबल प्रॉपर्टी म्हणजे जी दिसतच नाही परंतु असते ती इनटँजिबल प्रॉपर्टी. हा फार महत्वाचा विषय आहे. बघा इकडे, टँजिबल प्रॉपर्टी म्हणजे बिल्डिंग, इमूव्हेबल प्रॉपर्टी, मुव्हेबल प्रॉपर्टी म्हणजे कार, आणि इनटँजिबल प्रॉपर्टी म्हणजे जी आपली बौद्धिक संपदा किंवा जी डोळ्यांनी दिसत नाही, बुद्धीमध्ये जे काही भरलेलं आहे आपल्या, ती, दॅट इज इनटँजिबल प्रॉपर्टी. आपण जनरली बघतो की कुठलाही माणूस एखाद्या बिल्डिंगच्या समोर उभा आहे किंवा आपल्याला कळलं की ही मोठी इमारत त्याच्या मालकीची, हा खूप मोठा बंगला, आपण लगेच आपल्याला वाटतं की अरे हा खूपच मोठा माणूस आहे. एखादा माणूस जर का मर्सिडीज कारमधनं उतरला तर आपल्याला वाटते अरे हा तर फारच महान आहे बाबा, नुसताच मोठा नाही तर महान सुद्धा वाटतो आपल्याला. आणि एखादा अत्यंत हुशार माणूस असला आणि तो फाटक्या कपड्यात असला तर मला वाटतं त्याला जे क्रेडिट मिळालं पाहिजे असतं ते मिळत नाही. आज सुद्धा जर आपण असं म्हणलं की आता तुम्ही पाहिलं असेल सोनू सूद नावाचा, एक तो गायक आहे कुठला असा, तो फाटक्या कपड्यांमध्ये, भिकाऱ्याच्या कपड्यांमध्ये बसलेला होता. सोनू सूद नाही, कुठला गायक आहे, सोनू निगम. तर लोकांनी त्याला झिडकारलं, कोणी ओळखलं नाही, परंतु जो सोनू निगम होता फाटक्या कपड्यांमध्ये वेश बदलून बसला होता. पण ह्याचा अर्थ असं नाही कपडे खराब आहेत म्हणून त्याचं इंटेलेक्ट कमी आहे किंवा बुद्धी कमी आहे किंवा प्रॉपर्टी कमी आहे त्याच्याकडे, असा त्याचा अर्थ होत नाही. ही जास्त महत्वाची गोष्ट आहे.
त्याच्या मेंदूमध्ये काय आहे किंवा बौद्धिक क्षमता काय आहे, ती खरं एक मोठी प्रॉपर्टी असू शकते. ते जाणायचं कसं किंवा काय हे जर म्हणलं आपण, या घडीला मोठी बिल्डिंग वगैरे असणं आहे, आपण साहजिकच आपण बघूयात की ही आपण जर का तराजूमध्ये टाकलं तर ज्याच्याकडे छान बिल्डिंग आणि छान मोठी कार आहे तो मोठा असं आपल्याला वाटेल, आणि ज्याच्याकडे नुसता मेंदू आहे आपल्याला वाटेल की तो हलका आहे अगदी, त्याचं काय ठीक आहे असतो, सगळ्यांकडेच असतो असं आपल्याला वाटेल. परंतु जर या घडीला आपण इनटँजिबल प्रॉपर्टी म्हणजेच कॉपीराईट रिलेटेड मटेरियल ज्यांनी निर्माण केले, एखादं महान साहित्य ज्या माणसांनी निर्माण केलंय, एखादा खूप सुंदर चित्रपट बनवलाय, लता मंगेशकर अगदी साध्या साडीमध्ये किंवा अगदी साध्या कपड्यांमध्ये राहत असे, परंतु तिचा गळा असा होता की त्यांची गाणी आयुष्यभर ऐकावीशी वाटतात. त्याद्वारे संपत्ती किती कमवावी किंवा किती कमवू शकते याबद्दल न बोलणं बरंच. दुसरी गोष्ट, ते सगळं कॉपीराईटमध्ये येतं. संगीत, चित्रपट, लेखन ह्या गोष्टी कॉपीराईट मटेरियल असतात. आणि दुसरी गोष्ट इंडस्ट्रियल प्रॉपर्टी असते, ती म्हणजे पेटंट्स, डिझाईन्स, ट्रेडमार्क्स, GI ह्या गोष्टी म्हणजे इंडस्ट्रियल प्रॉपर्टी. ह्या सगळ्या मेंदूमधनच तयार झालेल्या आहेत. म्हणजे आपल्या बुद्धीची क्षमता दाखवून लोकांनी आपापल्या वस्तू किंवा आपापल्या कंपन्या बनवलेल्या आहेत. मॅकडोनाल्ड्स, टाटा, बाटा, हा मर्सिडीज, नायकी, सर्फ, हा ऍपलचं सिम्बल असलेली ऍपल नावाची कंपनी, ह्या सगळ्या आपल्या मेंदूमधूनच तयार झालेल्या आहेत. आपल्या म्हणजे जो कोणी करणारा आहे तो. त्यामुळे अशा घडीला आपण बिल्डिंग, कार याला महत्व द्यायचं का इनटँजिबल प्रॉपर्टी याला महत्व द्यायचं, ही विचार करण्याची वेळ आहे. मी पुन्हा एकदा हायलाईट करून सांगेन की माणूस आर्ट्स, ह्युमॅनिटीज, सोशल सायन्स असा म्हणजे तो महत्वाचा नाही असे नाही. त्याच्यामध्ये सुद्धा तेवढी कॅपॅसिटी आहे की जे काहीतरी जनरेट करू शकतो. उदाहरणार्थ संगीत आहे, पुस्तक आहे, लेखन करू शकतो, चित्रपट काढू शकतो, सॉफ्टवेअर्स काही असू शकतात. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या कॉपीराईट मटेरियलमध्ये येतात. प्रत्येक माणसाला महत्व आहे या जगामध्ये हे जाणून घेणं आपल्याला महत्वाचं आहे. आणि या अशा परिस्थितीमध्ये तर तुम्हाला आता लक्षात आलं असेल की इनटँजिबल प्रॉपर्टी म्हणजे काय. तर अशा परिस्थितीत मी असं म्हणेन की टँजिबल प्रॉपर्टीपेक्षा नेहमीच इनटँजिबल प्रॉपर्टी ही उजवी ठरते. आणि याकडे लक्ष देणं आपल्याला महत्वाचं आहे. हा माणूस म्हणतो मेरे भेजे में क्या है, तेरे भेजे में कुछ भी हो सकता है, कुछ भी. मानवी मेंदूची क्षमता अचाट आहे, अफाट आहे. त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की याला एखाद्या माणसाला कमी लेखणं वगैरे हे चुकीचं ठरेल. असं म्हणू शकत नाही की याच्याकडे प्रॉपर्टी नाहीये किंवा हा कमी खालच्या दर्जाचा आहे, असं आपण मुळीच म्हणू शकत नाही. ही गोष्ट जाणून घेणं आवश्यक आहे. महत्वाचं म्हणजे इनटँजिबल प्रॉपर्टी जी आपण पाहिली. इनटँजिबल प्रॉपर्टी म्हणजेच इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी, म्हणजेच IP, म्हणजे बौद्धिक संपदा असं आपण त्याला म्हणतो. वी आर सराउंडेड बाय इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी एव्हरीवेअर. आपल्या आजूबाजूला सगळ्याच ठिकाणी इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी आहे. ती कशी? मी तुम्हाला आधीच सांगितलं, मॅकडोनाल्ड, टाटा, बाटा, मर्सिडीज, नायकी, एक्सेल, मारुती, नंतर सुझुकी, होंडा, नंतर हे कम्प्युटर्स, HP म्हणा किंवा जे काय असतील वेगवेगळी मशिनरी, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आजूबाजूला आहेतच. आणि ती सगळी बौद्धिक प्रॉपर्टी, बौद्धिक संपदेतूनच तयार झालेल्या आहेत या वस्तू. म्हणजेच काय, तर या गोष्टी क्रिएट केलेल्या आहेत. कशातनं? बुद्धीतनं. म्हणजेच क्रिएटिव्हिटी म्हणजेच न्यू आयडियाज. आणि मेकिंग न्यू आयडियाज टू वर्क, दॅट मीन्स इनोव्हेशन. आणि इनोव्हेशन म्हणजेच इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी. हे आपल्याला असं समीकरण मांडता येईल. पुढचं सेंटेन्स किंवा पुढचं वाक्य फार महत्वाचं आहे. इन अन इकॉनॉमी वेअर ओनली सर्टन्टी इज अनसर्टन्टी. ओनली सर्टन्टी इज अनसर्टन्टी. बदल ही न बदलणारी गोष्ट आहे. जसं आहे तसंच सर्टन्टी इज अनसर्टन्टी, द वन शुअर सोर्स ऑफ लास्टिंग कॉम्पिटेटिव्ह ऍडव्हान्टेज इन नॉलेज. असं इकुजिरो नोनाकानी म्हटलंय. हा फार महान माणूस होता, आहे म्हणजे. अँड हेन्स नॉलेज
मस्ट बी प्रोटेक्टेड. शेवटी सर्वात महत्वाचं काय तर नॉलेज किंवा ज्ञान सर्वात श्रेष्ठ ठरतं कुठल्याही संपत्तीपेक्षा. हे मला या गोष्टीतनं सांगणं आवश्यक आहे. इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणजेच क्रिएशन्स ऑफ ह्युमन माइंड आणि आयडियाज दॅट क्रिएट न्यू थिंग्स नीड टू बी प्रोटेक्टेड टू अर्न मनी. बौद्धिक संपदेतूनच भौतिक संपदा निर्माण होते, ही गोष्ट महत्वाची आहे. म्हणून बौद्धिक संपदा आपल्याला सांभाळून ठेवणं फार महत्वाचं आहे. आणि कुठल्या प्रकारे सांभाळली जाते ती तर या पद्धतीनं, उदाहरणार्थ पेटंट्स, ट्रेडमार्क्स, डिझाईन्स, GI आणि कॉपीराईट हे वेगवेगळे प्रकार आहेत बौद्धिक संपदेचे की ज्याद्वारे आपण ती सांभाळून ठेवू शकतो. आपण एकामागून एक बघूयात की त्याचा अर्थ काय होतो. पेटंट, इट्स अन एक्सक्लुझिव्ह राईट गिव्हन टू ऍप्लिकंट बाय गव्हर्नमेंट फॉर ए लिमिटेड पिरियड ऑफ टाइम. म्हणजे स्पेसिफिकली 20 वर्षासाठी हा काळ असतो. फॉर अ लिमिटेड पिरियड म्हणजे 20 वर्ष. आणि ज्यांनी पेटंट फाईल केलंय त्याला एक्सक्लुझिव्ह राईट म्हणजे त्याला त्याचे संपदेचे अधिकार मिळतात. सो दॅट others should not copy invention without permission. Complete disclosure of invention is required in this. इकडे उजवीकडे तुम्ही बघत असाल एक चित्र दिसतंय, एक सर्टिफिकेट टाईप दिसतंय की जिथं भारताची मोहर लावलेली आहे आणि इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी इंडिया असं लिहिलेलं आहे. हे एक पेटंट आहे की जे ग्रँट झालंय. नेमका कुठला विषय त्याचं डिस्क्रिप्शन खाली दिलेलं आहे यामध्ये की नेमकं कशासाठी हे पेटंट दिलेलं आहे. दुसरी संपदा येते डिझाईन्स. द फीचर्स ऑफ शेप, कॉन्फिगरेशन, पॅटर्न और ऑर्नामेंट or composition of lines or color or combination thereof applied to any article in 2D or 3D or in both forms. आपल्या आजूबाजूला अनेक वस्तू आहेत की ज्याचं डिझाईन पेटंटेड असू शकतं. उदाहरणार्थ आपण बऱ्याच वेळा अगदी आरामदायी खुर्ची जी आहे तिचं डिझाईन सुद्धा पेटंटेड होतं, एकेकाळी रजिस्टर्ड होतं. पेटंटेड म्हणण्यापेक्षा रजिस्टर्ड होतं गव्हर्नमेंटच्या ऑफिसांमध्ये. ही एक कोका कोलाची बाटली दिसते तुम्हाला. ही बाटली जर हातामध्ये धरली तर इतकं कम्फर्टेबल वाटतं. जर का आपण प्यायच्या पाण्याची मोठी बाटली 1 लिटरची घेतली तर ती एवढी सहजतेने धरता येत नाही की जी कोका कोलाची बाटली धरता येते, कारण त्याचं डिझाईन तसं आहे. आणि त्या डिझाईनमुळेच आपल्याला ती हवीशी वाटते किंवा पकडावीशी वाटते आणि त्यातलं जे पेय आहे लोकांना ते प्यावंसं वाटतं. पलीकडे एक सँडल दिलेली, ही सुद्धा डिझाईन एक रजिस्टर्ड डिझाईन आहे की जी आता आपल्याकडे सगळ्यात उपलब्ध आहे मुळातच. तुम्ही आठवेल तुम्हाला बघा, कोका कोलाची बाटली मात्र दुसरी कुठलीही कंपनी वापरू शकत नाही, कारण ते डिझाईन इज रजिस्टर्ड बाय दॅट कंपनी इन द इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑफिस. पुढचा भाग आहे ट्रेडमार्क. ए वर्ड, नेम, सिम्बल, डिव्हाइस used in trade with goods to indicate the source of goods to distinguish from others. म्हणजे ट्रेडमार्क. त्याच्यामध्ये शब्द असतील, नाव असेल, सिम्बल असेल किंवा डिव्हाइस असेल एखादा, अशा पद्धतीने जे केलेलं असेल बौद्धिक संपदेचा हा प्रकार म्हणजे ट्रेडमार्क. आणि यात जर आपण पाहिलं तर मॅकडोनाल्ड, टाटा, बाटा, मर्सिडीज, नायकी, सर्फ एक्सेल, ऍपल हे वेगवेगळ्या गोष्टी किंवा वेगवेगळ्या कंपन्यांचे ट्रेडमार्क्स आहेत. एखादा जर का बाटा कंपनीच्या दुकानामध्ये गेला आणि शूज घेतले तर तो विचारत नाही का हो चांगली क्वालिटी आहे ना, असं विचारतो का आपण? नाही विचारत. मर्सिडीज कंपनीची कार घ्यायला गेला तो विचारणार का आपण त्याला, हो चांगली गाडी दे बरं का, असं आपण म्हणतच नाही. बिकॉज इट इज अ क्लासिकल कंपनी. इट हॅज डेव्हलप इट्स क्रेडिबिलिटी ओव्हर द पिरियड ऑफ टाइम. तुम्ही जेव्हा सर्फ एक्सेल किराणा दुकानातनं घेता तेव्हा दुकानदाराला तुम्ही विचारत नाही की बाबा याची क्वालिटी चांगली द्या बरं का, असं आपण नाही म्हणत. तेच आठवडे बाजारात किंवा रस्त्यावरती जे विकायला असेल तिथून घेताना आपण विचारतो कारण वो चांगलं निघेल ना. हा फरक कंपन्यांमधला आहे की ज्यांची क्रेडिबिलिटी आहे, कारण त्यांचा एक ट्रेडमार्क आहे आणि आपल्याला बघायची गरज नाही असं ट्रेडमार्क असलेलं आपल्याला माहिती की ही सर्फ एक्सेल म्हणजे चांगलीच आहे आणि तो सिम्बल बघून आपण पटकन उचलतो आणि दुकानं आपल्या बॅगमध्ये टाकतो विकत घेण्यासाठी.
पुढची गोष्ट आहे जिओग्राफिकल इंडिकेशन ऑफ सोर्सेस. GI म्हणजे जिओग्राफिकल इंडिकेशन. GI आर प्लेस नेम्स used to identify the source of origin, quality, reputation, and other characteristics of products. उदाहरणार्थ दार्जिलिंगला जो सहलीला जातो तो 100% तिकडनं काय आणतो विकतो? कोणी सांगू शकेल? काय विकत आणेल तिथनं? हॅलो, चॅटबॉक्स मध्ये टाकू शकाल तुम्ही? काय आणणार दार्जिलिंगवरनं? चहा. असं काही होतं का दार्जिलिंगहून गेला आणि येताना खेळणं घेऊन आलाय आणि म्हणतो हो दार्जिलिंगचं खेळणं आहे? नोबडी विल पे अटेन्शन टू दॅट. हे आहे कांचीपुरमची साडी. कांचीपुरमला जर एखादी स्त्री गेली आणि ती कांचीपुरमची साडी नाही आणली असं सहसा होत नाही. संत्री जर का नागपूरला जर गेलात तुम्ही तर हमखास तुम्ही संत्री आणणार आणि जळगावला आलात तर हमखास केळी तुम्ही विकत घेणार. किंवा जळगावची केळी सार्वत्रिकरित्या उपलब्ध आहे. जगातली महाराष्ट्र आपल्या भारतातली 25% केळी फक्त एकट्या जळगाव जिल्ह्यामध्ये होते. तुमच्या सोलापूरला जर का आलं तर सोलापुरी चादरी किती फेमस आहेत सगळ्यांना माहिती आहेत. पण जर तुम्ही रेल्वे स्टेशनवरती गेलात आणि तिथं ओरडला जळगावच्या समजा आलं इथं कोणी, अरे जळगाव का संत्रा, जळगाव का संत्रा, लोक म्हणतील अरे वेडा झाला हा. संत्र्याला जी गोड चव, जी खुमासदार चव आहे ती नागपूरच्याच संत्र्याला आहे. जळगावची जी केळी आहे ती जळगावलाच वातावरणामुळे निर्माण झालेली तशी उत्तम केळी. ती केळी सोलापूरला किंवा इतरत्र काही होणार नाही. म्हणून त्या जिओग्राफिकल इंडिकेशन, भौगोलिक दृष्ट्या त्या वस्तूचा जन्म तिथं झाला आहे म्हणून त्याला जिओग्राफिकल इंडिकेशन ऑफ सोर्सेस असं म्हणतो आपण. आणखी मी उदाहरण देईन, कोल्हापूरची चप्पल. कोल्हापूरची चप्पल स्पेसिफिकली तिथल्या लोकांनी तशी डेव्हलप केली आहे, तशी दुसरीकडची चप्पल कोणी घेत नाही. तर त्याला जिओग्राफिकल इंडिकेशन असं म्हणतात आणि त्याचा संबंध इकॉनॉमिक्सशी आहे. प्रत्येक गोष्ट, बौद्धिक संपदेचा संबंध नेहमीच संपत्तीशी आलेला आहे. लक्षात ठेवा, भौतिक संपत्तीशी. भौतिक संपत्ती हे फार महत्वाचं आहे आणि म्हणून हा विषय अत्यंत महत्वाचा आणि जिव्हाळ्याचा आहे. आणि साधारणपणे सगळ्याच विद्यापीठांमध्ये, सगळ्याच ठिकाणी मे बी करिअर ऍडव्हान्समेंट वगैरे जे असतं किंवा सगळ्याच ठिकाणी विचारत असतात विद्यापीठांना सुद्धा किती पेटंट्स फाईल झाले ते द्या, त्याचा डेटा द्या आणि त्याच्यावर आपले नॅक्स मध्ये सुद्धा मिळणारे मार्क्स, त्याच्यामुळेच त्याला मार्क्स दिलेले आहेत किंवा आपलं अवलंबित्व पेटंट्सवरती किंवा बौद्धिक संपत्तीवरती आता येते. कॉपीराईट हा एक अत्यंत महत्वाचा आहे, इस्पेशली काय म्हणू आपण, ह्युमॅनिटीज, सोशल सायन्सेस किंवा जे लेखक आहेत, कुणीही लेखक असू शकतो, त्यांनी जे काही पुस्तक लिहिलेलं असेल तर त्यांनी इथं खाली बघा एका चौकोनामध्ये दिसतंय कॉपीराईट सी, म्हणजे एका वर्तुळामध्ये सी लिहिलेलं आहे. म्हणजे ते पुस्तक कॉपीराईटची फी भरलेली त्यांनी ₹500 आणि भारत सरकारकडे ती फी जमा केली आणि हे पुस्तक रजिस्टर केलंय कॉपीराईट म्हणून. दुसरा कोणीही ते कॉपी करू शकत नाही. आपण जे फोटो कॉपी म्हणतो ते, किंवा त्याला स्लँगमध्ये कंपनीच्या नावानुसार आपण झेरॉक्स म्हणतो की झेरॉक्स काढून घे, तसं झेरॉक्स काढणं चुकीचं आहे. कारण हे कॉपीराईट याच्यानी प्रोटेक्टेड आहे किंवा सांभाळलं गेलेलं आहे. हे पुस्तक आहे महाराष्ट्राज 100 कॉमन बर्ड्स. हे पुस्तक फ्रीली अवेलेबल आहे, तुम्ही वापरू शकता, डाउनलोड करू शकता. परंतु त्यातलं टेक्स्ट आहे, मजकूर लिहिलेला, तो डॉक्टर राजू कसंबे यांच्या मालकीचा आहे, कारण त्यांनी तो तयार केलाय. फोटोग्राफ जे आहेत, जो फोटोग्राफ ज्यांनी काढलाय त्याच्या मालकीचा आहे. आणि कव्हर फोटोग्राफ फॉरेस्ट आउलेट बाय अनिल महाजन जळगाव यांनी हा फोटो काढलाय. म्हणून हे जर चित्र मला दुसरीकडे वापरायचं असेल तर मी त्यांची परमिशन घेणं गरजेचं आहे. बाकायदा मी त्यांना सांगितलेलंच आहे मुळात की मी हा तुमचा फोटो दाखवणार आहे माझ्या एका लेक्चरमध्ये म्हणून. त्यांनी सांगितलं हो सर, आनंद आहे म्हणून. तर ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की लिटररी वर्क, लेखन केलेलं साहित्य, मूव्ही म्हणजे चित्रपट, म्युझिक, पेंटिंग, सॉफ्टवेअर, ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत या कॉपीराईट कायद्याच्या अंतर्गत आपण बौद्धिक संपदा म्हणून आपण सांभाळून ठेवू शकतो. आणि भारत सरकारद्वारे त्याचं एक आपल्याला सर्टिफिकेट मिळतं. आणि दुसऱ्या जर कोणी अनऑथॉराइज म्हणजे न विचारता वापरलं तर त्याच्यावर आपण केस दाखल करू शकतो.
गुन्हा दाखल करू शकतो. ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. मुळात मी पुन्हा मागे येईन आता थोडं. क्रिएटिव्हिटी. व्हॉट इज क्रिएटिव्हिटी? ए ड्रायव्हिंग फोर्स बिहाइंड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी. इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणजे बौद्धिक संपदा. बौद्धिक संपदेचंच बाळ म्हणजे क्रिएटिव्हिटी आहे. आणि क्रिएटिव्हिटी म्हणजे काय? थिंकिंग ऑफ न्यू आयडियाज. ही क्रिएटिव्हिटी जोपर्यंत आपण भौतिक स्वरूपात वगैरे आणत नाही तोपर्यंत दिसणार नाही. माझ्या डोक्यामध्ये काय किंवा मेरे भेजे में क्या है ये दूसरा कोई नहीं जानता. दॅट इज इम्पॉर्टंट. परंतु एखादी गोष्ट तुम्ही बनवत असाल, काही बनवलं असेल तुम्ही किंवा आयडिया असेल तर तुम्ही ती आयडिया सुद्धा प्रोटेक्ट करू शकता. इनोव्हेशन म्हणजे मेकिंग द आयडिया टू वर्क. आणि इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी इज नॉनदलेस क्रिएशन्स ऑफ ह्युमन माइंड. It is creations of human mind. And these creations help boost economy. In other words, intellectual property boosts economy. Intellectual property rights is the protection of creations of mind. Inventions असतील ते आपण प्रोटेक्ट करू शकतो पेटंट्सच्या द्वारे. फीचर्स ऑफ शेप आपण प्रोटेक्ट करू शकतो डिझाईन रजिस्टर करण्याच्या द्वारे आणि व्हिज्युअल सिम्बल्स ट्रेडमार्कच्या द्वारे. आपल्या एरियातली जी फेमस गोष्ट आहे किंवा आसपासची ती जर करायची ठरली तर ती आपण करू शकतो आपल्या जिओग्राफिकल इंडिकेशनच्या द्वारे. हे नक्कीच खरं आहे की आपण वी आर सराउंडेड बाय इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी एव्हरीवेअर. Everywhere, I would say. Sorry. $1 million question is that how to innovate. एखादी गोष्ट तयार कशी करायची, शोधायची कशी, नवीन आयडिया आपण आपल्या स्वरूपात वापरण्यायोग्य स्वरूपामध्ये कशी आणायची, ते म्हणजे हाऊ टू इनोव्हेट बेसिकली. त्याची काही एक मेथोडॉलॉजी आहे की जी सर्वश्रुत आहे, पण मी थोडक्यात सांगेन. आयडेंटिफाय द एक्झिस्टिंग प्रॉब्लेम सराउंडिंग यू अँड सर्च फॉर ए सोल्युशन. आसपास कुठले प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्ही शोधा आणि त्याच्यावरती उत्तर शोधा. डिड यू गेट अन आयडिया टू सॉल्व्ह द प्रॉब्लेम? तुमच्याकडे काही आयडिया आहे का की तो प्रॉब्लेम आपण सोडवू शकतो? तसं जर असेल तर एक्सपेरिमेंट, डेव्हलप, मॉडिफाय अँड कन्स्ट्रक्ट युअर इन्व्हेन्शन. इन्व्हेन्शन पुन्हा एकदा मी मागे जाईन. व्हॉट डज इट मीन बाय इन्व्हेन्शन? मेकिंग द आयडिया टू वर्क अँड थिंकिंग ऑफ न्यू आयडिया. दॅट इज नॉनदलेस क्रिएटिव्हिटी. अँड व्हॉट इज क्रिएटिव्हिटी बेसिकली? इट इज द ब्रेन चाइल्ड ऑफ इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी. थोडक्यात बौद्धिक संपदा किती महत्वाची आणि कशी आपण करू शकू तयार, याचा हा फॉर्म्युला आहे असं मी म्हणेन. मी पुढे जाईन. आता मी 200 वर्षापूर्वी तुम्हाला घेऊन जाईन, 200 वर्ष मागं. या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी आपल्याला जाणं गरजेचं. 200 वर्ष मागं मॅनकाइंड्स पर्स्यूट ऑफ इनोव्हेटिव्ह सोल्युशन्स हॅज पॉवर्ड ह्युमन प्रोग्रेस अँड ट्रान्सफॉर्म अवर वर्ल्ड. 2 centuries of breakthrough innovations have seen a 15-fold growth in per capita income in frontier economies. म्हणजे 200 वर्षापूर्वी म्हणजे 18वं शतक जेव्हा सुरू झालं त्या वर्षापासून आतापर्यंत असं धरा तुम्ही, त्यावेळी माणसाच्या खिशामध्ये समजा $2,000 होते तर आता 15 फोल्ड म्हणजे 15 पट जास्त म्हणजे $30,000 त्या माणसाजवळ आहेत. आणि हे कशामुळे? केवळ मी असं म्हणेन इनोव्हेशन्समुळे. नवीन नवीन आयडिया लोकांनी अंमलात आणल्या आणि त्याच्याद्वारे समाजातले प्रॉब्लेम सोडवले आणि त्याच्याद्वारे संपत्तीची निर्मिती झाली. तर कुठले कुठले इनोव्हेशन्स आहेत हे आपल्याला मला सांगायला आवडेल. उदाहरणार्थ 1836 साली स्टीम लोकोमोटिव्ह तयार झालं. जेम्स वॅटने आणलं इंग्लंडमध्ये. आगगाडी म्हणू आपण त्याला.
1837 मध्ये इलेक्ट्रिक टेलिग्राफ आलं. 1856 मध्ये प्लास्टिक आलंय. आज तर अशी परिस्थिती, प्लास्टिक जर नसेल तर आपल्याला जगणं अत्यंत अवघड होऊन बसेल. त्यानंतर बघा, इंडस्ट्रियल स्टील मेकिंग आलंय, म्हणजे मेटल्स बनवणं आलं. सायंटिफिक प्लांट ब्रीडिंग, कदाचित त्यामुळे आपल्याकडं अन्नाची उपलब्धता आहे. ऑटोमोबाईल्स, कार आल्या, इलेक्ट्रिक लॅम्प आलेत, एरोप्लेन विमान आले, रेडिओ आला, फार्मास्युटिकल्स म्हणजे औषधं आले. अगदीच ऍक्सिडेंटली म्हणजे अपघातानेच अगदी अँटीबायोटिक पेनिसिलिनचा शोध लागलाय अलेक्झांडर फ्लेमिंग कडनं. न्यूक्लिअर एनर्जी, नंतर सेमी कंडक्टर्स, टेलिव्हिजन, सप्लाय चेन इनोव्हेशन्स. समजा दुकानामध्ये गेला, डीमार्ट सारख्या मोठ्या एखाद्या, तर आपल्याला खरेदी करतो वस्तू, अगदी 2-4 बास्केट जरी असल्या तरी 5 मिनिटात आपण बिल देऊन मोकळं होतो. कारण सप्लाय चेन इनोव्हेशन्स आलं, बारकोड्स आलेत. ते जर नसते तर हाताने लिहित बसणं आणि हिशोब करणं आणि देणं किती कठीण झालं असतं याचा विचार आपण करू शकतो. नंतर रोबोटिक्स, जस्ट इन टाइम मॅन्युफॅक्चरिंग, सस्टेनेबल एनर्जी, सोलार एनर्जी, इंटरनेट, मोबाईल फोन्स, नंतर नॅनो टेक्नॉलॉजी आणि 3D प्रिंटिंग. इतक्या अनेकविध गोष्टी संशोधनाच्या द्वारे, बौद्धिक संपदेच्या द्वारे विविध लोकांनी तयार केल्या. दुःखद आणि याच्याद्वारे महत्वाची गोष्ट म्हणजे खिशात खुळखुळणारा पैसा हा त्यामुळे वाढत गेला. म्हणजेच काय, संपत्तीची निर्मिती होत गेली. हा फार महत्वाचा मुद्दा आहे. दुःखद गोष्ट याच्यामधली हीच आहे की या सगळ्या गोष्टींमधला एकही गोष्ट संपूर्णपणे भारतात बनलेली अशी नाहीये. ते जर असतं तर आपण सुद्धा श्रीमंत झालो असतो आणखीन. जसे युरोपियन कंट्रीज आहेत किंवा अमेरिका आहे तसे यातले काही शोध तरी आपले जर असते तर आपल्याला तेवढी संपत्ती निर्माण करता आली असती. पण दुर्दैवाने तसं नाहीये. पण हा विषय समजून घेणं गरजेचं आहे. मला एक तुमचं लक्ष द्यावं असं वाटतं की तुम्ही की GII, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स, या सगळ्या गोष्टींमध्ये इनोव्हेशन फार महत्वाचं, म्हणजे मेकिंग युअर आयडिया टू वर्क. आणि ह्या गोष्टी कशाने घडतात, तर ते म्हणजे इनोव्हेशन इनपुट आणि इनोव्हेशन आउटपुट. ह्या 2 गोष्टी आहेत की ज्यामुळे GII किंवा इनोव्हेशन घडतंय. आणि याचा इंडेक्स म्हणजे इट इज अ रेशो ऑफ इनपुट अगेन्स्ट आउटपुट. जेवढं इनपुट चांगलं असेल तेवढं आउटपुट चांगलं असणार आहे हे बघणं गरजेचं आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये इनोव्हेशन म्हणजे नवीन गोष्टी घडण्यासाठी काय आवश्यक आहे याचा जर आपण उहापोह केला, इफ वी डिस्कस इट, इट इज लाईक दिस. दीज आर द 5 इम्पॉर्टंट इनपुट्स required to have innovation in our country or in that particular region. What is that? Institutions. म्हणजे चांगल्या संस्था असायला हव्या आपल्याकडं. पॉलिटिकल एन्व्हायरमेंट, रेग्युलेटरी एन्व्हायरमेंट, बिझनेस एन्व्हायरमेंट एक्सेट्रा. म्हणजेच विद्यापीठ, कॉलेजेस ही चांगली असायला हवी. नंतर ह्युमन कॅपिटल अँड रिसर्च, तिथली एज्युकेशन सिस्टीम चांगली असायला हवी. इन्फ्रास्ट्रक्चर, तिथल्या उपलब्ध असलेल्या फॅसिलिटीज चांगल्या पाहिजे. मार्केट सॉफिस्टिकेशन, इन्व्हेस्टमेंट, ट्रेड, कॉम्पिटिशन, क्रेडिट, ह्या गोष्टी चांगल्या पाहिजे. आणि बिझनेस सॉफिस्टिकेशन म्हणजे नॉलेजेबल वर्कर्स, इनोव्हेशन लिंकेजेस, नॉलेज ऍब्सॉर्प्शन, ह्या गोष्टी जर एकत्रितरित्या असतील तर निश्चितच हे इनपुट आहे इनोव्हेशनसाठीचं. इन्स्टिट्यूशन्स, ह्युमन कॅपिटल अँड रिसर्च, इन्फ्रास्ट्रक्चर, market sophistication and business sophistication. If it is there, then only we will get innovation output. Please understand, ह्या 5 गोष्टी जर व्यवस्थित असतील तरच तुम्हाला इनोव्हेशन आउटपुट चांगलं येईल. आणि what is that output? In what kind of terms we can find the innovation output? What exactly is that? It is in 2 forms basically. One, about the knowledge and technology output. It means the research papers which are published by various researchers, teachers, students, etc. And second output
that is more creative. And this creative output is nonetheless the patents. That is intangible assets or intellectual property, protected intellectual property. I'm deliberately saying these words, protected intellectual property, creative goods and services, online creativity, etc. So in nutshell, innovation, it means making the ideas to work. Where it is possible to happen, where innovations will be made basically, where ideas will be made into physical existence, where institutions, human capital, infrastructure, market sophistication, and business sophistication is available. Then only you can really publish good papers and create intellectual property. What kind of property? Protected intellectual property. Please understand. So if we see this GII, Global Innovation Index, Global Innovation Index, if we see it further, in various countries upon comparison, it is like this. On the base, on x-axis, it is GDP per capita in dollars. And here on y-axis, it is GII, Global Innovation Index score. So if we see, this is the trend line. And at the bottom, there are countries like Yemen, then Sudan, etc. While on the top, there is a country like Switzerland. Then comes Ireland. Then this is USA, Great Britain, France, etc. Japan. Here is China. And here is our beloved country, India. You can see the difference between these two. Colors. This is brown color. And this is at the bottom, it is blue color. Blue colored countries, it means those countries which are below poverty level, or rather to say, poorer countries. And these countries, red color countries or brown color, it means rich nations. More you go in the upper direction, richer is the country. We have just crossed this barrier of poor nation. So if we wanted to reach maybe Switzerland, it is extremely hard. We have to cross China, Japan, Great Britain, USA, and so on. And then we may reach to Switzerland. And it is one of the toughest tasks. However, this task we can achieve if all the researchers together decide in India that, yes, I will really work hard to get my intellectual property protected either through patents, trademark, design, GI, etc., or copyright. That is important thing. So we need to plead to work hard to achieve this task and get more money perhaps. I will go further. If we see, science and technology generally are known as pillars of wealth. Of course, it doesn't mean that social sciences and humanities or commerce is not included. It is also there. It is also there. Please look at that. We have different countries over here, high income countries, upper middle income, lower middle, and very poor country or low income. We will not compare with the low income, but in lower middle income country, we can put our country India. Then comes upper middle Malaysia, and at top, maybe we can symbolically, we can put USA. And about knowledge creation, we have seen it. What kind of knowledge is there? It is in two forms. One is research papers, and second, creative output, that is patents or intellectual property. So in this case, knowledge creation, either in terms of papers or intellectual property protected, we can see this patents by origin against dollars or income, GDP. In that ratio, if we see, USA is having 7.65, Malaysia 3, and India 1.27. PCT, Patent Cooperation Treaty. It means this PCT, in slang, we call it as
Generally, people call it as world patent or so. Fundamentally, world patent concept doesn't exist. It is patent cooperation treaty. 144 countries have signed that. And if you file a patent in India under the PCT, then you can file patent in 144 countries together. Of course, you have that permission, but independently it has to be filed over there. You have that permission to file. So in that PCT case, it is 2.5, and in India, it is just 0.1. So 25 times we are behind USA. 25 times. It's a very big, number. Then scientific and technological articles and GDP. If we see this, USA 30 and we people 7.2, 4 times lesser. Citable documents, we have seen it yesterday. Citable documents and H index, we have seen it, Hirsch index. So it is 422 and we have only 120. So if we look at that, at the statistics, this side, left-hand side, I mean to say this side, countries are richer or the ratios are very good. And at right-hand side, it is lower. So more is the wealth in this direction. More is the knowledge in this direction. So more is the knowledge. It means the another side of the coin, that is more is the wealth in that direction. Please understand this. माझा आवाज येतोय sir? Am I audible? चालू आहे ना? हा. Okay. मला वाटलं बंद झालंय की काय? Sorry. So in this case, I would take your attention to another point now. 1.3, which is not visible here clearly. Now it is clearly visible. Utility models by origin versus GDP. So high in USA, it is having 1.26. India, 3.19. So if utility model is stronger, perhaps it is like this: more usages, more poverty. More usages, more poverty. It means अमेरिकेमध्ये एखादं यंत्र शोधायचं, त्यांनी बनवायचं, आणि ते जेसीबी, उदाहरणार्थ जेसीबी ही इंग्लंडची कंपनी आहे मुळात. एक्सकॅव्हेटर म्हणतो आपण त्याला. जेसीबी इंग्लंडची कंपनी, ते बनवतात आणि जेवढे इंग्लंडमध्ये विकले जात नाही त्यापेक्षा जास्त आपण भारतामध्ये ते विकत घेतो. मोर युसेजेस, मोर पॉवर्टी. यंत्र त्यांनी बनवलंय आणि आपण वापरतोय, पैसे त्यांना देतोय आपण. आपण पैसे त्यांना देतो आहोत. पुढे जर म्हणलं आपण या अशा परिस्थितीमध्ये जीडीपी बाय कंट्री जर आपण म्हणलं तर युएसए इज नंबर 1, ऑलमोस्ट $20 ट्रिलियन. चायना 12, जपान 5, जर्मनी 3.5 आहे, इंडिया 2.6. ऑफकोर्स इट इज इन्क्रीज. दिस इज ओल्ड डेटा, बट इट इज इन द ऑलमोस्ट सेम ट्यून ऑल्सो. आपल्याला 2.5 वरून 20 पर्यंत जाणं म्हणजे इट्स अ व्हेरी व्हेरी डिफिकल्ट टास्क. Very difficult task, and I'm sure that this is possible only when all the researchers in the country unite together to work for the country, work hard, and get their knowledge, created knowledge, protected in terms of intellectual property. That is possible. So in other words, knowledge is money. More is the knowledge, more is money. And money is, of course, is the power. And that is why, USA has been always big brother across the whole countries in the world. It's not Russia, it's USA, because they have several patents, several research papers published, good research papers, I mean to say, in good journals. We will see that statistics further. So how many patents are being filed in India? Patents or intellectual property is one of the measure of having money. So that is why we have to look in this matter. How
हाऊ मेनी पेटंट्स आर देअर इन इंडिया. दिस इज द डेटा ऑलमोस्ट 3-4 वर्षापूर्वीचा आहे आणि ऑलमोस्ट इन द सेम ट्यून टुडे ऑल्सो, लिटल बिट मोर आय वुड से. आय कॅन शो दॅट स्टॅटिस्टिक्स ऑल्सो. जवळजवळ 50,000 पेटंट्स आपण फाईल केले 18-19 मध्ये देशामध्ये. 2018-19 रिअल टाइम डेटा त्या वर्षाचा. परंतु 50,000 आपल्याला वाटतं अरे किती छान, किती भारी, 50,000 पेटंट्स आपण फाईल केलेत. बट माय फ्रेंड्स, look at this. How many Indians have filed the patents out of this 50,659? 17,005 लोक आहेत इंडियन्स की ज्यांनी आपले पेटंट्स फाईल केले. आणि नॉन रेसिडेंट्स, परदेशी लोक, परदेशी म्हणजे ज्यांचं आडनाव परदेशी आहे ते नाही, परदेशात राहणारे लोक किंवा कंपन्या, त्यांनी किती फाईल केले पेटंट? 33,654. आणि ते दोन्ही मिळून 50,659 होते. म्हणजे त्या घडीला आपली लोकसंख्या होती साधारणपणे 18-19ला मला वाटतं 130 कोटी वगैरे असावी. आणि त्या 130 कोटी जनतेमधनं किती पेटंट्स फाईल? 50,000. तर ती फिगर काही खूप छान आहे असं मला वाटत नाही. हा 5 वर्षाचा डेटा आहे. 21 पर्यंतचा 52,000 पेटंट्स होते 20-21 मध्ये. त्याच्या आधी 42, 40, 35. फार एनकरेजिंग आहे डेटा असं नक्कीच नाहीये. IPR प्रोटेक्शन इन इंडिया, दिस इज द प्रोफाईल. नॅशनल टेक्नॉलॉजी डे जो आता झाला मागच्या आठवड्यात, त्या दिवसाचं हे स्टॅटिस्टिक्स गव्हर्नमेंटने दिले. 2012-13 मध्ये बघा पेटंट्स किती होते, फाईल किती झाले? 43,000. आणि 22-23 मध्ये 82,000, ऑलमोस्ट दुप्पट मी असं म्हणेन. पुढच्या स्लाइडमध्ये कळेल. इन्क्रीज बाय 2 टाइम्स. एक्झामिन्ड पेटंट्स किती आहेत? 12,000च्या 49,000 झाले. आणि ग्रँटेड पेटंट्स 4,000 पेटंट्स ग्रँट झाले होते 12-13 मध्ये, ते 22-23 मध्ये किती आले? 34,000. 8 पट वाढले. म्हणजे आपली भारताची कॅपॅसिटी टू ग्रँट पेटंट्स हॅज बीन इन्क्रीज ड्रॅमॅटिकली. 8 पट. परंतु पेटंट फाईल करण्याची क्षमताच मुळात कमी आहे आपली. आपल्याला जेवढे हवे तेवढे पेटंट्स फाईल झालेत का? नाही. मी कालच्याही भाषणात तुम्हाला दाखवलं होतं की चायनाने किती पेटंट्स फाईल केलेत? 14 लाख. युएसएने 6 लाख. आणि भारताने साधारणपणे 55,000. मग हा गॅप फार मोठा आहे आणि हा गॅप भरणं फार महत्वाचं आहे. आणि हा गॅप भरून कोण काढू शकतं? तर PhD करणारे सगळे विद्यार्थी आणि शिक्षक बंधू, की ज्यांच्याकडं संशोधन करण्याची ताकद आहे आणि ते नवीन ज्ञान क्रिएट करू शकतात. त्याच पद्धतीने पब्लिकेशन्सचा जर आपण डेटा पाहिला तर मी पुन्हा सांगेन की अमेरिकेमध्ये 25 वर्षात 1.44 करोड पेटंट्स पब्लिकेशन्स त्यांनी केले 25 वर्षात. चायनाने 82 लाख आणि भारताने फक्त 23 लाख रिसर्च पेपर्स आपण पब्लिश करू शकलोय. आपली प्रत्येकाची रिस्पॉन्सिबिलिटी की चांगल्या जर्नलमध्ये आपण आपलं पेपर पब्लिश केला पाहिजे. आणि चांगलं जर्नल कोणतं हे आपण काल विस्तृत पद्धतीने पाहिलंय. पुस्तकांच्या बद्दल जर का म्हणलं तर ते सुद्धा असंच आहे. 2018चा हे स्टॅटिस्टिक्स आहे. नंबर ऑफ बुक्स पब्लिश चायनाने 4.4 केलेत, युएसएने 3 लाख, भारताने किती आहेत? 1 लाख सुद्धा आपण क्रॉस करू शकलो नाहीये. 0.9 लाख म्हणजे 90,000 पुस्तकं आपण छापले इतक्या लोकसंख्येमध्ये असताना. म्हणजे खूप काही करणं आपल्याला गरजेचं आहे. जे आर्ट्स, ह्युमॅनिटीज, सोशल सायन्स त्यांनी सुद्धा चांगली पुस्तकं लिहिणं गरजेचं आहे. हा जरा डेटा जरा कठीण आहे समजायला. हे एक रडार ग्राफ आहे, 0 ते 70 हे असं स्केल आहे. आणि यात जर पाहिलं आपण ही जी रेषा मारली निळ्या रंगाची, हे ॲव्हरेज आहे. आणि आपली भारताची परिस्थिती मात्र ॲव्हरेज पेक्षा सुद्धा कमी आहे दुर्दैवाने. म्हणजे 10च्या आसपास आपला काय म्हणते बरं स्केल आहे इनोव्हेशनचं. प्रॉडक्ट इनोव्हेशन्स, ऑर्गनायझेशन इनोव्हेशन्स आपले 10च्या आसपासच आहेत. यात फार जास्ती खोलात शिरणं काही योग्य किंवा ठरणार नाही कारण वेळ जाईल. आणि डेव्हलप नेशन्समध्ये मात्र 35च्या वरती ॲव्हरेज आहे. म्हणजे बघा डेव्हलपिंग कंट्रीज साधारणपणे 25च्या आसपास आहेत, डेव्हलप नेशन 35च्या आसपास आहेत आणि आपण मात्र 10च्या आसपासच आहोत.
मार्केटिंग स्ट्रॅटेजीज, प्रोसेस इनोव्हेशन्स मध्ये आपण चांगले आहोत, नो डाऊट, हे हिरवं आणि निळं. परंतु जास्त पैशाची निर्मिती हे ऑरेंज आणि रेड कलरचे जे बार्स दिसत आहेत, प्रॉडक्ट आणि ऑर्गनायझेशनल इनोव्हेशन्स आहेत, यातनं होऊ शकते संपत्तीची निर्मिती. त्यात मात्र आपण अत्यंत कमी आहोत. मी हा डेटा दाखवीन तुम्हाला. एक इंटरेस्टिंग डेटा एका IM कन्सल्टिंग ग्रुपने बनवला होता. एक मिनिट. यामध्ये जर आपण पाहिलं तर हा आहे USA निळ्या रंगाचा. स्काय ब्लू कलर जो आहे तो आहे युरोप. आणि तिसरं जर पाहिलं आहे ब्रिक एमटी, म्हणजे यामध्ये आपला भारत देश येतो. ब्राझील, रशिया, इंडिया, चायना, मेक्सिको अँड टर्की. म्हणजेच वी रिप्रेझेंट और वी कम अंडर कॅटेगरी ऑफ दिस, व्हॉट इज दॅट, लाईट ब्लू कलर म्हणेन मी याच्यामध्ये. तर आपण कशा पद्धतीने पैसे खर्च केले जातात आपल्या देशामध्ये किंवा असं जगाच्या मानाने आपण जर पाहिलं, डिफेन्स स्पेंडिंग, संरक्षणावरती 55% खर्च केला जातो USA मध्ये. युरोपियन युनियन फक्त 18% खर्च करते त्यासाठी. आपण 27% खर्च करतोय साधारण. स्मार्टफोन्स जर का आपण पाहिले, स्मार्टफोन्स, तर त्या केसमध्ये स्मार्टफोनच्या केसमध्ये बघा तुम्ही की 25% USA खर्च करतोय, युरोपियन युनियन 20% आणि भारत 55%. 55% पैसे आपले स्मार्टफोनच जातात. इट्स अ बिग अमाऊंट. आणि इनोव्हेटिव्ह फार्मामध्ये अमेरिका खर्च करते 66% पैसे, युरोप 29% आणि इंडिया मात्र फक्त 5%. आता मला असं विचारायचंय तुम्हाला, इनोव्हेटिव्ह फार्मा म्हणजे काय? नवीन नवीन प्रकारची औषधी कशासाठी लागते? नवीन नवीन तयार होणाऱ्या डिसिजेसला ट्रीट करण्यासाठी किंवा त्यांच्यावरती औषधोपचार करण्यासाठी. उदाहरणार्थ कॅन्सर, डायबिटीज, या असल्या डिसिजेसला लागणारे किंवा अशा रोगांवरती औषधं, नवीन नवीन औषधांची आवश्यकता आहे. कारण त्याच्यासाठी ट्रीटमेंटसाठी उत्तम प्रकारची औषधं आजही उपलब्ध नाहीयेत. म्हणून हे लोक खर्च करतात पैसे, आणि आपण मात्र त्यावर खर्च करतोय फक्त 5%. आता यावेळी हा प्रश्न आहे, कॅन लो इन्व्हेस्टमेंट्स ब्रिंग गुड मेडिसिन्स? कॅन लो इन्व्हेस्टमेंट्स ब्रिंग गुड मेडिसिन्स? शक्यच नाहीये. आपण 5% खर्च करतोय आणि आपला खर्च मात्र लोकसंख्या 140 कोटी आहे. प्रचंड प्रमाणात आपल्याला खर्च लागणार आहे. खूप लोकांना कॅन्सर होऊ शकतो, डायबिटीज होऊ शकते, आणि अशा परिस्थितीत आपण औषधांवरती खर्चच करत नाही. आपण खर्च कशावर करतोय? स्मार्टफोन्सवरती. स्मार्टफोन्स आर बिकमिंग मोर अँड मोर स्मार्ट. तर अशा परिस्थितीमध्ये आपण कुठं पैसे खर्च करायला हवे आणि कुठं नाही याचा विचार करणं गरजेचं. मी पुन्हा आता घेऊन येईन तुम्हाला इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी, म्हणजे इनटँजिबल कॅपिटल विथ हाय रिटर्न्स. याचं उत्कृष्ट मॉडेल म्हणजे मोबाईल फोन. उत्कृष्ट मॉडेल म्हणजे मोबाईल फोन. उदाहरणार्थ हा हुवेईचा फोन आहे, हा आहे सॅमसंगचा, आणि हा आहे ऍपल फोन. की लोकांना खिशामधनं काढून दाखवा असं वाटतं, जनरल रेल्वे स्टेशन, बस स्टँड, इथं जर कोणी असलं तर तो पटकन काढून दाखवतो की माझ्याकडे ऍपलचा फोन आहे. का? कारण त्याच्यामध्ये फॅसिलिटीज खूप आहे, त्याची किंमत खूप जास्त आहे. अशा परिस्थितीमध्ये जर आपण पाहिलं कॉस्ट ऑफ मटेरियल काय आहे, $809 जर का फोन असेल, हा साधारणपणे 60,000 रुपयाचा धरा तुम्ही. 60,000 रुपयाचा जर फोन धरला तुम्ही, तर त्याची प्रोडक्शन कॉस्ट किती आहे? तर 22%. म्हणजे साधारणपणे 12 ते 15,000 रुपये किंवा थोडी जास्त 25% म्हणून आपण 22% म्हणलं तर किती होईल? साधारणपणे 12-15,000 रुपये. डिस्ट्रीब्युशन कॉस्ट 15%, अदर 21, आणि ऍपल्स व्हॅल्यू कॅप्चर म्हणजे कंपनीला किती फायदा होतोय त्यातनं? साधारणपणे 42%. म्हणजे 60,000 रुपयाचा जर तुम्ही फोन घेतला तर साधारणपणे 25,000 रुपये त्यातला त्या कंपनीचा डायरेक्ट प्रॉफिट आहे.
आणि मोबाईल फोनमध्ये अनेक प्रकारचे पेटंट्स अवेलेबल आहेत. म्हणजे कंपन्या अनेक प्रकारचे पेटंट्स विकत घेतात. ते त्या पेटंट्सचा उपयोग करून आपला मोबाईल फोन जो बनवतायत तो मॉडिफाय करतात आणि तो आपल्याला प्रचंड किमतीमध्ये विकतायत. मी असं म्हणत नाही की त्यांचं चुकतंय, ते बरोबरच आहेत. तुम्हाला जर पैसे खर्च करायचे असेल तर विकत घेऊ नका तुम्ही. आपल्याला गरज आहे या अशा गोष्टींची, असं झालंय. आणि म्हणून आपण सहजगत्या 60,000 रुपयाचा मोबाईल जेव्हा बाजारातून विकत घेतो त्यावेळी 25,000 रुपये त्याच क्षणाला, मी म्हणेन त्याच क्षणाला जात आहेत कुठं, उडून जात आहेत. साधारण $340. आणि हे जाऊन जाऊन कुठं जातील, की ती जी कंपनीची ओरिजिनल ऑफिस जिथं आहे, ज्या ठिकाणी त्या कंपनीचं ऑफिस आहे, ज्या देशामध्ये आहे, त्या देशामध्ये तुमचे 42% रक्कम म्हणजे 25,000 रुपये त्याच क्षणाला उडून जात आहेत. उडून जात आहेत म्हणजे ते त्यांच्या खिशात जात आहेत. ही फार महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की एखादी गोष्ट आपण विकत घेतोय म्हणजे काय करतोय, आपण त्या दुसऱ्या देशाची, की ज्याच्यामध्ये इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी किंवा बौद्धिक संपदा सांभाळली गेलेली आहे किंवा प्रोटेक्ट केली आहे, त्या देशात तेवढे पैसे आपले उडून जात आहेत किंवा त्या लोकांच्या खिशामध्ये ते पैसे जातात. त्यांनी काही काम करो अथवा न करो, आपले पैसे मात्र त्यांच्याकडे जातील. कारण तुम्ही त्यांच्याकडच्या वस्तू विकत घेत आहात आणि तुम्ही आपले पैसे त्यांना देत आहात आणि रॉयल्टीच्या द्वारे हे सगळे पैसे त्यांच्याकडे जात आहेत. म्हणजेच मोबाईल फोन हा एक इनटँजिबल कॅपिटल विथ हाय रिटर्न्स असं आपण म्हणता येईल. मला कळतंय की व्हॉट डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड फॉर पेटंट रजिस्ट्रेशन इन इंडिया असं विचारतायत कोणीतरी, हरकत नाही, मी ते बोलणारच आहे. परंतु हा विषय जास्त गहन आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. पेटंट का फाईल करायचं हे समजून घेणं गरजेचं आहे. पेटंट कसं फाईल करायचं अनेक लोक सांगणारे आहेत आणि मी सुद्धा ते सांगणार आहे शेवटी. पुन्हा मी तुम्हाला दाखवीन की पेटंट्स कसे फाईल झालेत. 10 पेटंट ऑफिसेस आहेत जगामधले की ज्यांनी आपापले पेटंट फाईल किती झाले ते दाखवलेले आहे. हे 2016चा डेटा आहे. 18, 19, 20, 21 साधारणपणे याच ट्यून मध्ये डेटा आहे. चायनाचे पेटंट्स बघा, साधारणपणे 12 लाख पेटंट्स आहेत हे, आणि इथं अजून 1 लाख पेटंट म्हणजे जवळजवळ 13 लाख पेटंट 2016 साली फाईल केलेत त्यांनी. आपण 50,000 क्रॉस केलं नव्हतं त्यावेळेला. USA 3-3 लाख पेटंट्स आहेत, फॉरेनर्स आणि अमेरिकन्स त्या देशातले 6 लाख पेटंट्स त्यांचे. आपल्याकडे मात्र बघा तुम्ही हा नीट पाहिला ग्राफ तर फॉरेनर्सची संख्या जास्त की जे पेटंट फाईल करतायत आणि आपले लोक कमी फाईल करतायत पेटंट. 2021 सालचा हा डेटा आहे की ज्याच्यामध्ये पेटंट्स कुठल्या कुठल्या कंपन्यांनी फाईल केले. आपण जर लक्ष देऊन पाहिलं तर हे बघा, IBM नावाच्या कंपनीने 2021 मध्ये 8,540 पेटंट्स फाईल केलेत. नंतर सॅमसंग 8,517, LG, कॅनन, हुवेई, इंटेल, टोयोटा, सोनी, ऍपल, मायक्रोसॉफ्ट, क्वालकॉम, BOE चायनीज कंपनी, अमेझॉन, डेल, फोर्ड, नंतर फुजी, ह्युंदाई, हिताची. दुर्दैवानी याच्यामध्ये भारतीय कंपन्या कुठे दिसत नाहीये. हा एक सगळ्यात मोठा डायलेमा आहे किंवा समजून घेणं गरजेचं आहे की आपले पेटंट्स नाही दिसत आहेत, आपल्या कंपन्या सुद्धा दिसत नाही. जर इन्स्टिट्यूशन्सचा विचार केला आपण तर टॉप 100 कंपन्या, विद्यापीठ की ज्यांनी पेटंट्स फाईल केलेत, ती जर पाहिली 2014 पर्यंतचा डेटा, हा जुना डेटा आहे. यानंतर अनेक पद्धतींनी वाढलेले आहे. परंतु बघा तुम्ही 13 कंपन्या पहिल्या फक्त चायनीज आहेत, फक्त चायनीज कंपनी, आणि जवळजवळ 1000 पेटंट्स 13व्या कंपनीने विद्यापीठाने 1162 पेटंट फाईल केले आणि झेजियांग युनिव्हर्सिटीने 2629 पेटंट एका वर्षामध्ये. आपली विद्यापीठ 2 डिजिट्स मध्ये सुद्धा जाऊ शकत नाहीत अशा वेळेला. मला फार छान वाटत नाहीये सांगायला, परंतु आमच्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाने आतापर्यंत कबचं उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाने साधारणपणे 62 पेटंट्स फाईल केलेत, 25 ग्रँट झालेत. 100 सुद्धा आम्ही क्रॉस करू शकत नाहीये अजून, आणि तिथं हे विद्यापीठ 1000 करतायत, 2,000 करतायत. आपल्याला खूप काही करणं गरजेचं. मी पुन्हा मागे येईन, रिफ्रेशिंग पेटंट्स अँड डिझाईन्स. आपण पुन्हा बघूयात पेटंट व्हॉट एक्झॅक्टली इट इज. इट इज अन एक्सक्लुझिव्ह मोनोपोली राईट granted by the government to inventor
or his assignee for his invention. It can be a product or even it can be a process. बघा ही पिन जी आहे आपण याला काय म्हणतो, पिन कोणती पिन, लक्ष नाही, सेफ्टी पिन, हिचं सुद्धा पेटंट आहे. ज्यांनी सेफ्टी पिन काढली असेल त्यांनी अत्यंत पैसे कमावले. टीव्ही, घड्याळ, नंतर डिझाईन्स रेफर टू फीचर, क्रॉकरी आहे, ज्वेलरी आहे, ह्या सगळ्या गोष्टी डिझाईन्स मध्ये येतात. नंतर ट्रेडमार्क, ए व्हिज्युअल सिम्बल, वर्ड, सिग्नेचर, नेम, डिव्हाइस, बघा या गोष्टी आहेत. कोका कोला, मर्सिडीज वगैरे या गोष्टी ज्या आहेत या ट्रेडमार्क्स आहेत. यामध्ये शब्द सुद्धा आहेत आणि चित्र सुद्धा आहेत. जिओग्राफिकल इंडिकेशन रेफर टू एन इंडिकेशन विच आयडेंटिफाईज ऍग्रिकल्चरल और नॅचरल और मॅन्युफॅक्चर्ड गुड्स. वाय टू क्रिएट, बेसिकली पेटंट का फाईल करायचं हा विचार फार महत्वाचा आहे. पेटंट का फाईल करायचं हा महत्वाचा आहे, किंवा इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी का क्रिएट करायची याचा जर विचार केला तर काही सर्वे केलेली काही कारण आहेत, रिसर्च पेपर्स मध्ये पब्लिश झालेली आहेत, तर ती म्हणजेच ऑथेंटिक आहेत. इम्प्रूव्ह द एक्झिस्टिंग प्रॉडक्ट्स, न्यू टेक्नॉलॉजीज अँड सोल्युशन्स, minimize product cost, reputation and brand value, compete with rivals, fundamental basic research, existing government programs, reverse engineering to suit the local needs. ह्या अशा गोष्टींसाठी जनरली लोक बौद्धिक संपदा तयार करण्याच्या मागे लागतात. हे बघणं आपल्याला गरजेचं आहे. परंतु प्रत्येक जण पेटंट फाईल करू शकतो का? प्रत्येक जण चांगलं लेखन करून कॉपीराईट करू शकतो का? प्रत्येक जण चित्रपट बनवू शकतो का? अनेक याच्यातले प्रॉब्लेम्स आहेत किंवा अडचणी आहेत. तर त्या अडचणी कुठल्या आहेत हे जर आपण पाहिलं तर फायनान्शियल कन्स्ट्रेंट्स, पैसे नाही आहेत पेटंट फाईल करायला. लॅक ऑफ स्किल्ड पर्सोनेल, माणसंच नाही आहेत चांगलं काम करायला. डिफिकल्टी इन कमर्शियलायझेशन, सगळं आहे पण ते कमर्शियलाइज कसं करायचं, मोठ्या प्रमाणात कसं निर्मिती करायची ते नाही माहिती. अनफेवरेबल पॉलिसीज, सपोर्ट नाही गव्हर्नमेंटचा. इन्व्हेस्टिंग इनोव्हेशन इज रिस्की, रिस्की बिझनेस आहे हा, नाही का? खूप सारे पैसे टाकायचे आणि आउटपुट नाही आलं तर सुटेबल इन्फ्रास्ट्रक्चर नाही, एक्सपेरिमेंट्स वगैरे करायचे, लॅबोरेटरीज चांगल्या नाहीयेत. तुम्ही एखादी प्रोसेस नवीन शोधून कशी काढणार, शक्य नाहीये. वीक एन्फोर्समेंट ऑफ IPR हे पण एक कारण असू शकतं की कोणी सपोर्ट केलं नाही शासनाने, विद्यापीठांनी, अशा पद्धतीची कारणं असू शकतात. ही चॅलेंजेस आहेत. काही अदर चॅलेंजेस आहेत, मी यात काही जाणार नाही, इट विल टेक रिअली लॉंग टाइम. आपल्याकडं एक विचार जर नक्की करणं गरजेचं आहे आपल्याला, पेटंट्स बद्दल वगैरे आपण मागे आहोत वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, मी मान्य करेन, परंतु याच्यातनं बाहेर कसं निघायचं हे बघणं फार महत्वाचं आहे. तर यातलं एक महत्वाचं कारण आहे ते म्हणजे एज्युकेशन, सिस्टम ऑफ एज्युकेशन. परहॅप्स एज्युकेशन इज नॉट द लर्निंग ऑफ फॅक्ट्स बट ट्रेनिंग द माइंड टू थिंक, असं अल्बर्ट आइन्स्टाईननी म्हटलेलं आहे. आणि ते फार महत्वाचं आहे. तुम्ही म्हणाल हे पेटंट सोडून दुसराच काहीतरी बोलतायत, मान्य आहे मला, परंतु हा विषय तेवढाच गहन आहे. या बऱ्याच गोष्टी समजून घेण्यासारखं आहे. उदाहरणार्थ मी सांगेन की आपला मेंदू, अर्धा मेंदू हा क्रिटिकल थिंकिंग मध्ये असतो आणि अर्धा मेंदू क्रिएटिव्ह थिंकिंग मध्ये बिझी असतो. क्रिटिकल थिंकिंग आणि क्रिएटिव्ह थिंकिंग या दोन गोष्टी आहेत. क्रिटिकल थिंकिंग म्हणजे आपण डिसिप्लिन, इंटेलिजन्स, मेमरी ट्रेनिंग, अनालिटिकल रिझनिंग, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. लॉजिकल रिझनिंग या फार महत्वाच्या गोष्टी आहेत. उदाहरणार्थ मी विचारलं, पाऊस पडेल का बाहेर आज? तुम्ही म्हणता की अरे हा थांबा मी बाहेर जाऊन बघतो, आणि ढग खूप आलेले असेल तर तो म्हणेल हो हो पाऊस येईल. दॅट इज क्रिटिकल थिंकिंग. ही हॅज अनालाइज द सिच्युएशन. आणि क्रिएटिव्ह थिंकिंग म्हणजे काय? तुम्ही म्हटलात की हे कागदपत्र आहेत, आता सोलापुरातनं विद्यापीठात घेऊन जायचे, बरंच दूर आहे आणि पाऊस येण्याची शक्यता आहे.
लगेच कोणीतरी म्हणे ओ तुम्ही एक काम करा, एक तर प्लॅस्टिकची पिशवी पॅक करून घेऊन जावा, नाही तर ते कागद खराब होऊन जातील, ओले होऊन जातील. किंवा कारमध्ये जा, एखाद्या गाडीमध्ये जा. दॅट इज क्रिएटिव्ह थिंकिंग टू प्रोटेक्ट दॅट पेपर्स. सो अशाच पद्धतीने सगळ्या गोष्टींमध्ये आपला मेंदू काम करत असतो की ज्याची आपल्याला आवश्यकता आहे. परंतु बऱ्याच वेळा दिस क्रिएटिव्हिटी बऱ्याच वेळा आपली क्रिएटिव्हिटी किल होते किंवा मारली जाते आपल्या इव्हॅल्युएशन सिस्टीममुळे. मी यात जास्त शिरणं जास्त वेळ जाण्यासारखं आहे आणि वेगवेगळे लोक डिमांड करतात चॅटबॉक्समध्ये आम्हाला हे सांगा ते सांगा. इट इज डिफिकल्ट टू आन्सर ऑल द क्वेश्चन्स, पण मी माझ्या पद्धतीने जाईन, जे शक्य आहे ते सांगता येणं ते सांगेन. परंतु मी एवढ्यावर सांगेन इथं की तुम्हाला ब्लूम्स टॅक्सॉनॉमी माहीत असेल कदाचित. निश्चितपणे एज्युकेशन म्हणजे बॅचलर्स ऑफ एज्युकेशन बीएड झालेल्या लोकांना ही गोष्ट माहिती असते आणि मला याची खंत वाटते की मी बीएड करू शकलो नाही किंवा केलं नाही कधी. ब्लूम्स टॅक्सॉनॉमी मध्ये म्हणलं रिमेंबर, अंडरस्टँड, अप्लाय, या 3 गोष्टींच्या आजूबाजूला आपली ट्रॅडिशनल एज्युकेशन सिस्टीम फिरत असते. किंवा आपण जे काही प्रश्न विचारले जातात आपल्या सिस्टीम मध्ये एज्युकेशन, ते याच्या भोवतीचे असतात. अनालाइज, इव्हॅल्युएट ही वरची पायरी आहे, यात सहसा कोणी शिरत नाही. ऑगमेंटेड रियालिटी आणि व्हर्च्युअल रियालिटी म्हणजे अगदीच काहीतरी नवीन क्रिएट करणं की जे दिसत नाहीये तुम्हाला, अगदी आत्ता कुठलीही गोष्ट माहित नाहीये पण तुम्ही ते क्रिएट करणार आहात. दॅट इज क्रिएटिव्हिटी बेसिकली. इथं ती क्रिएटिव्हिटी असते. एखादी आयडिया निर्माण होणं मनामध्ये, दॅट लीड्स टू क्रिएटिव्हिटी. एखादी आयडिया येणं आणि लेट दॅट आयडिया टू वर्क, दॅट इज इनोव्हेशन. प्लीज अंडरस्टँड दिस. मार्क झुकरबर्ग तुम्ही ऐकलं असणार, जगातला एक अत्यंत श्रीमंत माणूस. त्यांनी 10 वर्षापूर्वी कुणीही विचार केला नसेल की हा काही असं फेसबुक द्वारे हजारो लोकांशी आपण जोडले जाऊ शकतो घर बसल्या, हा कोणीही विचार केला नसेल. इट इज अ व्हर्च्युअल रियालिटी बट इट इज ट्रू ऍट दिस मोमेंट. मी आता सुद्धा म्हणलं आज संध्याकाळी फेसबुकच्या द्वारे 100 सोलापुरातल्या लोकांना मला जॉईन करायचंय, अकलूजच्या लोकांना करायचं, 10 लोकांना. इट इज पॉसिबल. जरी फिजिकली नसलं तरी व्हर्च्युअली इट इज पॉसिबल. ही अत्युच्च क्रिएटिव्हिटी आहे असं मी म्हणेन. आणि आपण जर नीट विचार केला ब्लूम्स टॅक्सॉनॉमी, तर ही लोअर ऑर्डर आहे आणि हायएस्ट ऑर्डर आहे क्रिएटिंग समथिंग न्यू. लोअर ऑर्डर म्हणजे रिमेंबरिंग, त्याच्या वरची म्हणजे अंडरस्टँडिंग, अप्लाइंग, अनालायझिंग, इव्हॅल्युएटिंग आणि क्रिएटिंग. लाईकवाईज द थिंग्स आर इन्क्रीजिंग. मी सोप्या भाषेत समजावं म्हणून सांगेन की रिमेंबरिंग म्हणजे काय, कुठल्या प्रकारचे प्रश्न आपण विचारतो साधारणपणे ते बघणं गरजेचं आहे. वी मिंगल अराउंड दिस 3: रिमेंबरिंग, अंडरस्टँडिंग, अप्लाइंग, नॉलेज, कॉम्प्रिहेन्शन अँड ऍप्लिकेशन. इथपर्यंत आपण सीमित आहोत. आणि कसं हे मी सांगेन. उदाहरणार्थ आपल्या परीक्षांमध्ये प्रश्न असतात, कसे विचारले जातात बघा. डिफाईन, एक्सप्लेन, डिस्क्राईब, डिस्कस. हे बघा हे खाली आहेत इथं. डिस्कस, डिस्क्राईब, रिकॉग्नाइज, एक्सप्लेन, डिफाईन हे खालच्या लेव्हलचे प्रश्न आहेत. वरच्या लेव्हलचे म्हणजे डिस्टिंग्विश, 2 गोष्टींचा विचार करून फरक सांगणे. कॅल्क्युलेट, अप्रेज ही लेव्हल वरची आहे. सिंथेसिस, कंपोज, प्लॅन, डिझाईन, फॉर्म्युलेट आणि इव्हॅल्युएट म्हणजे जज, अप्रेज, इव्हॅल्युएट, रेट. ह्या अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये असणं म्हणजे फार कठीण असं मी म्हणेन. बघा तुम्ही, ही वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका आहेत. बायोकेमिस्ट्रीची आहे, मॅनेजमेंटची आहे, हा इथं लॉची आहे बघा. एक्सप्लेन, डिफाईन, डिस्कस, डिफाईन, डिस्टिंग्विश. हा एकच प्रश्न फक्त जरा वरच्या लेवलचा आहे. बाकीच्या अत्यंत खालच्या लेवलचे आहेत. रिमेंबरिंग किंवा कॉम्प्रिहेन्शन या 2 कॅटेगरी मधलेच आहेत फक्त प्रश्न. दॅट इज द प्रॉब्लेम. बघा ही लॉची आहे पुन्हा प्रश्नपत्रिका. एक्सप्लेन, डिस्क्राईब, डिस्टिंग्विश अँड सो ऑन. ही फिजिक्सची आहे. फिगर आउट, डिस्कस, व्हॉट, डिफाईन, एक्सप्लेन. दिस इज ऑर्गॅनिक केमिस्ट्री. एकाच शॉर्ट मध्ये सगळं टाकलंय. एक्सप्लेन, पुन्हा एक्सप्लेन, 4 प्रश्न एकाच एक्सप्लेन मध्ये टाकून दिले. सी, दिस इज हाऊ द थिंग्स आर हॅपनिंग. एक्झिस्टिंग सिस्टम इज लाईक दिस. फॉर अ फेअर सिलेक्शन, हा मी बसलोय समजा एक टीचर. फॉर अ फेअर सिलेक्शन एव्हरीबडी हॅज टू टेक द सेम एक्झाम. प्लीज क्लाइंब दिस ट्री, असं हा म्हणतोय टीचर. आणि हे सगळे स्टुडंट्स आहेत. इथं सगळ्यात पहिले झाडावर कोण जाईल हो? कोणी सांगेल? इथं सगळे प्राणी बसलेत, कोण जाईल या सगळ्यात पहिले झाडावर? चॅटबॉक्स मध्ये टाईप करू शकाल.
मंकी, ठीक आहे, मंकी जाईल असं तुम्ही म्हणताय, पण मी म्हणेन हा इथं कावळा बसलाय मंकीच्या आधी, हा सगळ्यात पहिले जाऊन बसेल तिथं. आणि आयुष्यभर हा जो मासा आहे पाण्यामध्ये बसलेला इथला, हा म्हणेल की मी तर वेडाच आहे, मी जाऊच शकत नाही, मी मूर्ख आहे. आणि असं करत तो मरून जाईल, पण तो काही करू शकणार नाही. ह्या अशा पद्धतीची सिस्टीम आपली आहे आता तरी, असं मी म्हणेन. तर या परिस्थितीमध्ये नेमकं काय घडतंय आपल्या सिस्टीममध्ये हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. मोस्ट टीचर्स, what our system does basically, most of the teachers teach only those who are likely to do well. पहिल्या बेंचवरती बसत असलेली मुलगी जाडशी, तिला काही खाद्यपदार्थांची गरज आहे का हो? तरी सुद्धा ही टीचर जी आहे तिलाच खायला देते. ही शेवटच्या बेंचवरती बसणारी काटकोळी मुलगी आहे, तिला खरं अन्नाची गरज आहे, तिला मात्र कोणी देत नाहीये ती. आणि असंच आपल्याकडे घडतंय जनरली. मी एक खालचं वाचत नाही, परंतु फ्यू वेल्दियर अँड मेनी पुअर्स. सो इट इज लाईक दिस. लुक ॲट दिस. सॉरी. हे अशा पद्धतीने घडतंय. दिसतंय चित्र? हॅलो. हा दिसतंय. ओके ओके, ठीक आहे. हा. सो दिस इज व्हॉट इज हॅपनिंग. Rated role of education, maybe I will skip this. Fundamental problems also, I will skip that. And types of thinking, once again, we are back to that. Critical thinking, half brain and half of the brain in creative thinking. So critical thinking related to analyzing, evaluating, and reasoning. And upon critical thinking, you can have new idea through the creative thinking. I already have given the example. So this basically, creative thinking can really solve the problem, and this can come to a conclusion, and that conclusion could be the decision. In the research area also, we have to do the same thing perhaps. Find out the gaps. Find out the gaps in the research. You have to go through the review papers and so research recent papers, what has been done and what has not been done. And automatically you will come to conclusion, अरे याच्यात तो कोणीच काम नाही केलंय, ओके मी आत काम करेन. नुसतंच काम करून नाहीच भागणार आहे, तर त्या क्रिएटिव्ह थिंकिंगला आपण एक्झिस्टन्स द्यायचंय, इन द सेन्स ब्रिंग न्यू आयडियाज इन टू एक्झिस्टन्स. एखादा मॉलिक्युल असं नाहीच आहे कोणी बनवलेला अँटी कॅन्सर काम करू शकेल असा, चलो मी करतो तो. सो ब्रिंग दॅट थिंग. आणि तुम्ही हे जेव्हा कुठलंही कराल, एखाद्या सोशॉलॉजीचा माणूस आहे, असं तर काम संशोधन कोणी केलंच नाहीये, मी करेन आणि मी ते कॉपीराईट म्हणून रजिस्टर करेन. लाईकवाईज यू कॅन थिंक ऑफ, यू कॅन रिअली थिंक लाईक दॅट, अँड क्रिटिकल थिंकिंग लीड्स टू क्रिएटिव्ह थिंकिंग. अँड वन्स अगेन आय विल गो टू दिस. एज्युकेशन इज नॉट लर्निंग ऑफ फॅक्ट्स बट ट्रेनिंग द माइंड टू थिंक. उदाहरणार्थ मी एक प्रश्न विचारेन, सोपा प्रश्न अगदी, मी मागच्या ब्लूम्स टॅक्सॉनॉमीच्या स्केलवर जाऊन दाखवीन. या अशा परिस्थितीमध्ये, अशा याच्यामध्ये इथं खालच्या लेवलचा प्रश्न समजा, E इज इक्वल टू MC स्क्वेअर. कोणी सांगू शकेल कोणी शोधलंय? हु डिड ब्रिंग दिस इक्वेशन E इज इक्वल टू MC स्क्वेअर? फिजिक्सचे खूप सारे लोक असतील असं मला वाटतंय. उत्तर सोपं आहे, अल्बर्ट आईन्स्टाईन. बरेच उत्तर आलेत, अल्बर्ट आईन्स्टाईन. परंतु मी हाच प्रश्न वेगळ्या अँगलनी विचारला. इव्हॅल्युएशन ग्रेडचा प्रश्न मी तो केला आणि विचारला की प्रूव्ह दॅट E इज इक्वल टू MC स्क्वेअर इज करेक्ट. असं जर म्हणलं तर म्हणजे काय, अख्खं इक्वेशन कसं बनलंय हे मला दाखवायला लागेल. हा तर खालचा प्रश्न आहे अगदी. हु डिड इन्व्हेंट दॅट E इज इक्वल टू MC स्क्वेअर? दॅट इज सो सिम्पल. नुसतं लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे. पण E इज इक्वल टू MC स्क्वेअर करेक्ट आहे हे सांगणं किती कठीण आहे मला तुम्ही सांगा. की जे आईन्स्टाईननी शोधलं दॅट ती अत्युच्च लेवल ठरू शकते. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड दॅट इन्क्रीजेस द क्वालिटी ऑफ दॅट पर्टिक्युलर क्वेश्चन. वन नीड्स टू अंडरस्टँड दिस. हे एक चित्र दिसतंय तुम्हाला. अगेन दिस इज रिलेटेड टू क्रिटिकल थिंकिंग. यु नो, इट इज नेसेसरी. ही बाई आहे, ही म्हणते की आपल्याला इथं डोंगरावरती घर बांधायचंय.
झोपडी बांधायची का दगडाची मस्त घर बांधायचंय, चला दगड घेऊन चला. ही जुनी काळातली गोष्ट आहे, अगदी आदम काळातली गोष्ट आहे असं म्हणू आपण. ही तिची 2 मुलं आहेत, हा मोठा आणि हा छोटा. सांगितलं चला दगड घेऊन चला वर. हा मोठा मुलगा लगेच दगड घेतली, 4 मोठी मोठी कापडाला कशावर तरी बांधलीन चाललाय घेऊन वरती, आपला ओढत ओढत शक्ती लावत. हा पोरगा मात्र थोडा वाह्यात आहे किंवा नॉटी म्हणू आपण, तो काही करत नाही. त्याची आई म्हणते दिवसभर ठाकठोक काय करतोय, चिसल ऑल द डे, ऑल यू हॅव डन इज चिसल ऑल द डे. म्हणजे छनी हातोडा घेऊन तू काहीतरी मारत बसलं दगडावरती, तुला काम सांगितलंय मी काय दगड वरती ने. ती पुन्हा असं म्हणते यू फुल, हेल्प युअर ब्रदर टू डू समथिंग युजफुल. आणि तो काही करत नाहीये. सो आय वुड रिक्वेस्ट यू टू अनालाइज दिस पिक्चर. कॅन यू प्लीज अनालाइज दिस पिक्चर. सांगता येणार नाही तुम्हाला सगळ्यांना, परंतु इफ वी सी this naughty person and this is obedient, sincere person, obedient and sincere. Look at the further thing. I would say he's a mule. त्याला फक्त सांगितलं तेवढंच माहिती आहे, बाकी तो विचार करत नाही, डोकं चालवत नाहीये. आणि हे पोरग मात्र नॉटी, हे काय करते, हिज इनोव्हेटर. त्याच्या डोक्यात काहीतरी नवीन आयडिया फ्लॅश होते. कुठली आयडिया होती? इट इज सिम्पल ॲज दिस. लुक ॲट दिस. त्याच्या डोक्यामध्ये काय दिसतंय, कोणी सांगता येईल काय आहे हे? कोणाला सांगता येईल? बरोबर, तो गाडीचं चाक तयार करतोय दगडाचं. जुन्या काळातली गोष्ट, हजारो वर्षापूर्वीची म्हणू आपण, 5-10 हजार वर्षापूर्वीची. तो गाडीचं चाक बनवायच्या मागे लागला आणि अशी 4 चाक लावली आणि असे प्लॅटफॉर्मला लावली तर गाडी बनेल. आणि त्याच्यात किती दगड घेऊन जाऊ शकेल तो? अनेक अनेक. आणि हा मात्र 4च. हा दिवसाचे 10-12 दगड नेईल, हा 100 दगड नेऊ शकतो. हु इज क्रिएटिव्ह? ऑफकोर्स दिस इनोव्हेटर इज क्रिएटिव्ह. आणि हा मात्र हिज अ म्यूल. यु नो, हा फरक आहे. सो आय विल कम बॅक टू द मॉडेल ऑफ इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी, where the intellectual property with high returns has been accumulated. What exactly is that? It is the mobile phone. So what has happened if somebody has purchased this telephone? Hello? Hello? व्यवस्थित आवाजही चांगला येतोय. ओके. हा सर, चांगला दिसतंय आणि आवाजही चांगला येतोय. ओके ओके. हा, मला वाटलं काही अडचण आहे म्हणून. एनिवे, तर इथं याच्यामध्ये खूप सारे पेटंट्स दडलेले आहेत. प्रत्येक फोनमध्ये अक्षरशः शेकडो पेटंट्स दडलेले आहेत. आणि ज्यावेळी तुम्ही हा फोन विकत घेता त्यावेळी काय होतंय, अशा पद्धतीने त्यातल्या जवळजवळ 40 ते 50% रक्कम कुठे जाते, उडून चालली. ज्या देशातनं आणलेले आहेत, ज्या देशात तो फोन बनलेला आहे किंवा ज्या देशामध्ये तो रजिस्टर्ड आहे ती कंपनी, तिथं हे प्रत्येकाचे पैसे, एकदा एकाने विकत घेतलं चालले $340, दुसऱ्याने विकत घेतले चालले $340. अशा पद्धतीने आपले हे पैसे, आपली ही संपत्ती पेटंट्सच्या द्वारे बनलेल्या वस्तू खरेदी केल्यामुळे आपली ही संपत्ती अशा पद्धतीने उडून चालली आणि ही त्यांच्या देशात जाते. अंडरस्टँड दिस फिलॉसॉफी. व्हॉट इज हॅपनिंग? विकत घेताना आपल्याला काही वाटत नाही, सहज घेतो आपण विकत, परंतु आपल्या आसपास दिसणाऱ्या वस्तूंमध्ये 100% भारतीय कुठली वस्तू आहे ह्याचा जर विचार केला तर मनामध्ये प्रचंड दुःख होतं. आणि जवळजवळ सगळ्याच गोष्टी ज्या टेक्नॉलॉजी बेस्ड गोष्टी आहेत त्या सगळ्या आर कन्सर्न विथ द पेटंट्स, किंवा त्या पेटंटशी संबंधित आहेत, किंवा पेटंट्स म्हणूनच त्याचा उगम झालेला आहे. म्हणजेच अशा पद्धतीने प्रत्येक वेळी आपण एखादी टेक्नॉलॉजिकल ओरिएंटेड गोष्ट विकत घेतली त्यावेळी आपले पैसे त्यांच्या देशात निघून जात आहेत. म्हणजेच आपली जबाबदारी, इस्पेशली जे संशोधन करणारे विद्यार्थी आहेत त्यांची ही जबाबदारी खूप जास्त आहे. ती अशी की उत्तम संशोधन करा, उत्तम गोष्टी तुम्ही पेटंटच्या द्वारे प्रोटेक्ट करा, तयार करा, ज्ञानाची निर्मिती करा, पेटंटच्या द्वारे प्रोटेक्ट करा, कॉपीराईटच्या द्वारे प्रोटेक्ट करा, आणि ती दुसऱ्यांनी विकत घेतली पाहिजे अशा पद्धतीची ती असायला हवी. आणि त्याच्यातनं तुम्हाला अशाच पद्धतीने जसे पैसे त्यांना मिळत आहेत तसे आपल्याला मिळते. बघा, हे चित्र सगळं दाखवतंय आपल्याला. मुळात हा एक गरीब देश आहे आणि हा आहे श्रीमंत देश. याच्यामध्ये
प्रत्येकाला दिसत असेल नेमकं काय होतंय. हा काय करतोय, हा त्या जाड्या माणसाला खाऊ घालतोय. ऍक्च्युली त्या अन्नाची किंवा त्याची गरज कोणाला आहे, तर त्याला स्वतःलाच आहे. पण तो त्याला खाऊ घालत नाहीये. तो कोणाला देतोय, त्या जाड माणसाला, की ज्याला खरोखर गरज नाहीये अशा माणसाला तो ते देतोय. कारण याच्या मागचं कारण जर आपण पाहिलं तर ते अगदी सरळ आहे, की हा म्हणतोय आय एम युझिंग युअर पेटंट्स. तो त्यांनी बनवलेल्या गोष्टी, आय हॅव माय पेटंट्स, आणि हा काय करतोय, आय एम युझिंग युअर पेटंट्स. म्हणजेच ऑटोमॅटिकली तुम्ही त्याच्याकडनं एखादी गोष्ट विकत घेतली की तुम्ही त्याला पैसे देता. ज्याला खरोखर गरज नाही, जो अतिशय श्रीमंत आहे त्यालाच तुम्ही पैसे देता. आणि हे असं होऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल, आपल्याला आपल्या देशाविषयीचा खूप मोठा अभिमान असेल, तर खरोखर आपण सिन्सिअरली आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने ऑनेस्टली चांगलं काम केलं पाहिजे, की जेणेकरून आपण बौद्धिक संपत्तीची निर्मिती आपण करू शकू. वी शुड बी एबल टू क्रिएट our own patents, our own technologies, our own movies, good movies, our own novels, maybe literature, so as others can buy that. That is important thing. 10 simple rules to protect your intellectual property. Assume you are on the verge of starting your PhD or research work. At this moment, आज तुमच्याकडे काही असेल असं मला वाटत नाही पेटंट करण्यासारखं किंवा इंटलेक्च्युअली प्रोटेक्ट करण्यासारखं. परंतु 2 वर्षांनी 3 वर्षांनी निश्चितपणे तुमच्याकडे काही ना काही निर्मिती झालेली असेल ज्ञानाची. मग ते ज्ञान आपण कशा पद्धतीने सांभाळायचं याचे काही नियम आहेत, ते समजून घेणं गरजेचं आहे आत्ताच. म्हणजे त्यावेळी आपल्याला फार त्रास होणार नाही किंवा आपले डोळे उघडलेले असतील असं मी म्हणेन. गेट प्रोफेशनल हेल्प. म्हणजे जो यातला तज्ज्ञ माणूस आहे त्याची आपण मदत घ्यावी. नो युअर आयपी राईट्स. तुमचे अधिकार काय आहेत पेटंटच्या बाबतीतले ते आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. थिंक अबाउट वाय यू वॉन्ट आयपी. तुम्हाला बौद्धिक संपदा सांभाळून का ठेवायची आहे याच्यावरती उहापोह म्हणजे ब्रेन स्टॉर्मिंग करणं आपल्याला गरजेचं आहे. इफ यू डोंट प्रोटेक्ट द आयपी, युअर इनोव्हेशन इज लेस लाईकली टू हॅपन. जर तुम्ही प्रोटेक्ट नाही केलं तर त्याचा उपयोग तुम्हाला होणार नाही. कोणीतरी दुसरा करून टाकेल आणि पैसे कमवेल. व्हॉट इज इन नेम असं तुम्ही म्हणाल की कशाला काही करायची गरज नाहीये. नाही, यू हॅव टू डू दॅट. बी रिअलिस्टिक अबाउट व्हॉट यू कॅन, यू कॅनॉट, अँड व्हॉट यू कॅन प्रोटेक्ट. इट्स अ बिग बिझनेस अँड प्लीज अंडरस्टँड दॅट फायलिंग अ पेटंट or protecting intellectual property itself is a controversial matter. बऱ्याच भानगडी याच्यामध्ये होऊ शकतात. म्हणजेच तुम्ही एखादी गोष्ट फाईल करायच्या मागे गेला तर दुसरा म्हणतो नाही ती माझी आहे, मी आधीच करून ठेवलंय. तुमचा अधिकारच नाही, मी आधीच केलंय. किंवा एखादा चोरून घेतो आणि स्वतःच करून टाकतो आणि ते तुमचं असू शकतं बौद्धिक संपदा. असं सुद्धा होतं. कीप युअर आयडिया ए सिक्रेट. तुम्ही सगळ्या दूर बोंबलत सांगायला नकोय की आपण असं केलं, आपण असं केलं. आमच्या इथं सुद्धा असं 2 वेळा असं झालंय. उदाहरणार्थ आविष्कार म्हणून जी आपल्याकडे कॉम्पिटिशन असते, मी सांगणं पूर्ण डिटेल सांगणं बरोबर नाहीये, परंतु आमच्या एका मुलाने खूप छानपैकी एकदम मस्त एक डिव्हाइस बनवला होता आणि त्यांनी तो आविष्कारमध्ये प्रेझेंट केला. सगळ्या ठिकाणी तो बक्षिसं मिळवत गेला आणि नंतर म्हणतो सर आपल्याला पेटंट करायचं. म्हटलं बाळा आपल्याला आता हे पेटंट करता येणार नाही. म्हणे सर का बरं. माझं आहे म्हणे, बट इट इज ऑलरेडी इन द पब्लिक डोमेन. वर्तमानपत्रात इकडं तिकडं सगळ्या दूर त्याचा प्रसार होऊन गेलाय, आलंय ऑलरेडी ते. अशा घडीला तुम्ही ते प्रोटेक्ट करू शकत नाही. म्हणून तुमची आयडिया तुम्ही सिक्रेट ठेवली पाहिजे. नंतर एक महत्वाची गोष्ट मी संशोधक विद्यार्थ्यांना सांगेन, इस्पेशली केमिस्ट्री किंवा फिजिक्स किंवा सायन्सच्या विद्यार्थ्यांना, इव्हन सगळ्याच मी म्हणेन की तुम्ही जे काही रेग्युलरली करतात तुमचे नोटबुक्स चांगले बनवून ठेवले पाहिजे. त्यातच तुमच्या संशोधनाचे ऑब्झर्वेशन्स किंवा एक्सपेरिमेंटल पार्ट किंवा जे काही असेल ते लिहून ठेवलं पाहिजे. आणि त्याच्यावरती तुम्ही स्वतः सही करायची आणि नंतर गाईडची सुद्धा सही घेतली पाहिजे. म्हणजे उद्याच्या दिवशी जर का काही डिस्प्यूट झाला दुसरा एखाद्या बौद्धिक संपदा करताना, प्रोटेक्ट करताना, तर त्यावेळी तुमची नोटबुक महत्वाची ती कामाला येते. अशी अनेक उदाहरणं जगात झालेली आहेत की नोटबुकमुळे ज्यांनी आधी लिहून ठेवलं, ज्यांनी आधी केलंय ती लोक जिंकली. ही अगदी छोटीशी आयडिया आहे किंवा छोटी गोष्ट आहे,
परंतु लक्षात घेणं गरजेचं आहे. ट्रेड सिक्रेट, नंतर मेक शुअर युअर IP इज मेंट फॉर डेव्हलपमेंट, या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि हे सगळे नियम मी म्हणलेत, हे मी माझे नाही सांगत आहे, कुठलीच गोष्ट माझी नाहीये. हे प्लॉस नावाचं जे जर्नल आहे, कॉम्प्युटेशनल बायोलॉजी, फार मोठं जर्नल, त्याच्यामध्ये पब्लिश झालंय. आणि इट हॅज पर्टिक्युलर बेस. खूप उत्तम पद्धतीचं अमेरिकेमध्ये संशोधन झाल्यानंतर लोकांनी हे सांगितलं. मला सांगायला आवडेल आणखीन की भारत सरकारचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे. इतकी चांगली गोष्ट आपल्याकडे घडली आहे ती म्हणजे 2016 साली न्यू इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट पॉलिसी आपल्याकडं आली 2016 साली. आणि ओव्हरऑल देर आर 7 ऑब्जेक्टिव्ह ऑफ IPR पॉलिसी. पहिलं ऑब्जेक्टिव्ह आहे IPR अवेअरनेस, म्हणजे IPR बद्दल माहिती असणं. प्रत्येक PhDच्या प्रोग्राममध्ये, रिसर्च मेथॉडॉलॉजीच्या कोर्समध्ये हे असणं गरजेचं आहे. IPR अवेअरनेस. जनरेशन ऑफ IPR, लीगल अँड लेजिस्लेटिव्ह फ्रेमवर्क, ऍडमिनिस्ट्रेशन मॅनेजमेंट, कमर्शियलायझेशन ऑफ IPR, एन्फोर्समेंट अँड ऍडज्युडिकेशन, आणि फार महत्वाचा पार्ट म्हणजे ह्युमन कॅपिटल डेव्हलपमेंट. लोकांना हे माहिती असणं आणि IPR सेक्टरमध्ये लोकांनी शिरणं हे जास्त महत्वाचं आहे. तरच आपण पेटंट्स फाईल करू शकू, तरच आपण कॉपीराईट घेऊ शकू आणि ओव्हरऑल आपली सांपत्तिक स्थिती देशाची वाढवू शकू. मी पुन्हा मागे जाईन. हिस्ट्री ऑफ पेटंट्स इन इंडिया. 1852 साली ब्रिटिश पेटंट ऍक्ट आला. इंडियन पेटंट ऍक्ट लाईक ब्रिटिश पेटंट लॉ 1852 मध्ये. आणि इंडियामध्ये IPR लेजिस्लेशन एनेक्टेड इन 1856. मला सांगायला आनंद वाटेल की जॉर्ज आल्फ्रेड डी पेनिग नावाचा एक इंजिनियर होता, सिव्हिल इंजिनियर. त्यांनी आपलं पेटंट फाईल केलं 1856 साली म्हणायला हवं, इथं चुकून टाकलंय. इट शुड बी 1856. आणि आज सुद्धा डी पेनिग नावाची त्याची एक कंपनी आहे की त्यांनी पेटंट फाईल करण्यासाठी लोकांना ती मदत करते. ती आज सुद्धा चेन्नईमध्ये. आणि हा त्यांनी पंखा पुलिंग मशीन असं त्यांनी त्यावेळी 1856 साली डेव्हलप केलं होतं की त्याच्यामध्ये प्रायव्हसी ऑफ द पीपल हु आर सिटिंग ओव्हर कुड बी प्रोटेक्टेड अँड गेट एअर. जेव्हा आपले रेग्युलर पंखे नव्हते इलेक्ट्रिसिटीवर चालणारे, तेव्हा असा पंखा त्यांनी डेव्हलप केला होता. अदरवाईज तो माणूस हवा घालणारा इथं बाजूला उभा असायचा, तर तशी या पेटंटच्या नंतर गरज उरली नव्हती. हे त्याचं डिझाईन आहे. आणि डी पेनिग सिन्स 1856 इन चेन्नई दिस कंपनी इज एक्झिस्टिंग. दुसरं एक फेमस पेटंट मी तुम्हाला दाखवीन. दिस द ऍक्च्युअल पेटंट ऑफ अल्फ्रेड नोबेल रिगार्डिंग द एक्सप्लोजिव्ह प्रोडक्शन. आणि त्याच्या बळावरती प्रचंड प्रमाणात त्यांनी संपत्ती निर्माण केली किंवा जमवली आणि त्याचाच वापर नोबेल प्राइज देण्यासाठी आता केला जातोय. ही वॉज अ स्वीडिश सायंटिस्ट वी कॅन से. आपल्या भारतामध्ये समजा तुम्ही आता पेटंट किंवा बौद्धिक संपत्तीची निर्मिती कराल असं गृहीत धरलं, तर नेमके कुठली ऑफिसेस आहेत आणि काय आहे याबद्दल मी थोडं बोलीन. इंडियामध्ये इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑफिस इज गव्हर्न बाय मिनिस्ट्री ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्री. आणि मिनिस्ट्री ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीचा एक पार्ट आहे वेगळा, डिपार्टमेंट ऑफ इंडस्ट्रियल पॉलिसी अँड प्रमोशन. इन जनरल त्याला DIPP असं म्हणतात. DIPP गव्हर्न करते ऑफिस ऑफ द कंट्रोलर जनरल ऑफ पेटंट्स, डिझाईन्स अँड ट्रेडमार्क्स. हे जे ऑफिस अँड कॉपीराईट सुद्धा, पूर्वी कॉपीराईट त्याच्यात लिहिलेलं नव्हतं. तर यांची 4 ऑफिसेस आहेत मुळात. कोलकाता, दिल्ली, मुंबई आणि चेन्नई अशी 4 पेटंट ऑफिसेस आहेत की जिथं पेटंट फाईल करता येतं. आणि पूर्वी ऑफलाईन करावी लागत असत. आता मात्र 100%, जवळजवळ 98% पेटंट्स आर बिंग फाईल्ड ऑनलाईन. ट्रेडमार्क रजिस्ट्रीची ऑफिसेस आहेत कोलकाता, दिल्ली, मुंबई, चेन्नई, अहमदाबाद. जिओग्राफिकल इंडिकेशनचं ऑफिस एकच आहे, ते म्हणजे ऍट चेन्नई.
आणि त्याच्या व्यतिरिक्त राजीव गांधी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी मॅनेजमेंट असं नागपूरला RGNIIPM नावाचं एक ऑफिस आहे. तिथून याचा प्रचार आणि प्रसार केला जातो आणि पेटंट इन्फॉर्मेशन सिस्टीम इज अवेलेबल ॲट नागपूर. हा पेटंट ऑफिसचा आपल्या पूर्ण देशाचा पसारा किंवा या पद्धतीने विभागलेला आहे. IPR लॉज आर ऍडमिनिस्टर्ड बाय ऑफिस ऑफ CGPDTM म्हणजे कंट्रोलर जनरल ऑफ पेटंट्स डिझाईन अँड ट्रेडमार्क्स. 1970 साली पेटंट ऍक्ट आला आपला, 1970 साली. त्याच्यानंतर ते रिवाईज झाले 2005 मध्ये. जिओग्राफिकल इंडिकेशन्स ऑफ गुड्स एक ऍक्ट आपल्याकडे 1999 साली आला. डिझाईन ऍक्ट 2000 साली आला आणि ट्रेडमार्क ऍक्ट 1999 साली आला. या पद्धतीने आपल्याकडे वेगवेगळे लॉ आहेत. आता वाय टू गो फॉर प्रोटेक्टिंग इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी हा एक महत्वाचा विषय आहे. बऱ्याच गोष्टींचा आपण चर्चा केली, परंतु हे समजून घेणं गरजेचं आहे. एक शब्द मी वापरला होता इन बिटवीन की इट्स अ कॉन्ट्रोवर्शियल बिझनेस टू फाईल अँड ऑर प्रोटेक्ट अँड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी. कारण खूप लोकांचे हितसंबंध यात असतात, खूप कंपन्यांचे किंवा लोकांचे, इंडिव्हिज्युअल्सचे, आणि हा सगळा खेळ पैशाचा असू शकतो बऱ्याच वेळा. लक्षात घ्या, बिकॉज पेटंट्स और इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी कॅन बी सोल्ड, विकली जाऊ शकते, म्हणजे पैसे त्यातनं मिळू शकतात. कॅन बी बॉट, विकत घेतली जाऊ शकते. कॅन बी लीज्ड आउट और रेंट. कॅन बी पास्ड अंडर अ विल, म्हणजे एखाद्याच्या मालकीची आहे ती आपण विल म्हणजे इच्छेनुसार आपण मी कोणाला देऊ शकतो. मी जर म्हणलं की माझी हे इंटेलेक्च्युअल, माझं पेटंट आहे, मला ही माझी स्टुडंट बसलेली समीक्षा हिला द्यायचं आहे, आय कॅन गिव्ह इट टू हर. इट कॅन बी असाइन्ड. मी एखाद्या पार्टीला, एखाद्या कंपनीला, एखाद्या वकिलाला माझी प्रॉपर्टी देऊ शकतो आणि याच्या बदल्यात मी पैसे कमवू शकतो. टू अर्न मनी बेसिकली. प्लीज अंडरस्टँड, तुम्ही कुठली काम, बौद्धिक संपदा निर्मिती जर का केली आपण बौद्धिक संपत्तीची, तर ही कशासाठी आहे? पैसे कमवण्यासाठी. आपण असं म्हणू शकत नाही की प्रमोशन मिळवण्यासाठी आपल्याला करायचंय ते. बहुतांशी टीचर्समध्ये वगैरे तसं दिसेल आपल्याला, कॅस्टमध्ये पेटंटला जास्त मार्क्स आहेत. ऑफकोर्स नॅकमध्ये सुद्धा पेटंटला खूप मार्क्स आहेत, परंतु फंडामेंटली इट इज मेंट फॉर अर्निंग मनी. आणि बेनिफिट्स ऑफ प्रोटेक्टिंग IPR फॉर बिझनेस, व्हॉट आर दोज? इन्क्रीज बिझनेस व्हॅल्युएशन. एखाद्या कंपनीकडे पेटंट असणं म्हणजे त्या कंपनीची आर्थिक स्थिती किंवा बाजू ही फार स्ट्रॉंग किंवा स्ट्रॉंग मराठीत मजबूत आहे असं आपण म्हणू शकतो. सेक्युअर रेव्हेन्यू स्ट्रीम्स, यातनं अधिकाधिक संपत्तीची निर्मिती होऊ शकते. प्रोटेक्ट मार्केट शेअर, प्रिव्हेंट कॉम्पिटिटर्स फ्रॉम कॉपिंग आयडियाज. एखादी छान आयडिया असली माझ्या कंपनीमध्ये, मी टाकली त्याच्यामध्ये, तर आणि ती दुसऱ्या कंपनीकडे नाहीये, साहजिकच लोक माझ्याकडची वस्तू घेतील. म्हणजे मोबाईल आहे 2 प्रकारचे, समजा एका मोबाईलमध्ये काहीतरी भन्नाट आयडिया त्यांनी काढला, हार्ट अटॅक येतो की नाही असं कुठलं तरी ऍप त्यांनी डेव्हलप केलंय त्या मोबाईलमध्ये, आणि दुसऱ्याकडे नाहीये. हार्ट पेशंट जर का असेल तर तो काय म्हणेल, अरे नको आपण ते हार्टवाला ऍप घेऊयात, डिटेक्शनवाला, तो फोन घेऊयात आपण. ऑफकोर्स यू विल गेट मोर बिझनेस. दॅट इज इम्पॉर्टंट थिंग. रिड्यूस फ्युचर रिस्क अँड लायबिलिटीज. अक्वायर लीगल मोनोपोली. ही मोनोपोली होऊन जाते तुमची. दॅट इज इम्पॉर्टंट. दॅट इज वाय वन नीड टू प्रोटेक्ट इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी. व्हॉट कॅन बी पेटंटेड, हा एक आणखीन एक वेगळा महत्वाचा मुद्दा आहे. अँड इफ समथिंग हॅज बीन क्रिएटेड, वन बॉम्ब हॅज बीन क्रिएटेड that can kill suppose 100 people at a time, you cannot patent it like that. Such kind of inventions or so, or such kind of materials, instruments, you cannot patent, which is against the humanity. Novelty, this is very important condition. Inventive step must be there in that process, product or whatsoever it is. It must not be known earlier or used by others in this country. You know, for every patent, there are boundaries of that particular nation.
एखादी गोष्ट भारतात पेटंट केली म्हणजे फक्त ती आपण भारतातच वापरू शकतो किंवा जे काय करायचं ते भारतातच. परंतु आपण पेटंट फाईल केलं भारतामध्ये आणि एखाद्याने नेपाळमध्ये त्याचं प्रोडक्शन सुरू केलं, तुम्ही काहीही करू शकत नाही. इन दॅट केस यू शुड गो फॉर PCT filing, and under that PCT filing you can file your patent. After filing it in India, you should file it in Nepal also. मग तुम्ही म्हणाल की अरे पाकिस्तानमध्ये काय, मग पाकिस्तानमध्ये फाईल करा. श्रीलंकेचं काय, तिथं फाईल करा. मग अमेरिकेचं काय, तुम्हाला वाटतंय की फारच महत्वाचं अमेरिकन लोक कॉपी करतील, फाईल इट इन अमेरिका or USA. That is what is there. Or patented or described in printed publication in this or a foreign country also. So novelty or inventive step is very important. And third, at the most important, that is non-obvious. The subject matter must be sufficiently different and non-obvious. सांगायचं म्हटलं तर अगदी सोप्या भाषेत मी सांगेन, नॉन ऑब्वियसनेस म्हणजे काय. हा माझ्या हातात पेन आहे, आता हा पेन आहे, मी सोडला तर काय होईल, तो खाली पडेल. दॅट इज ऑब्वियस. परंतु मी काहीतरी असं एन्व्हायरमेंट क्रिएट केलंय की हा सोडला तरी सुद्धा खाली नाही पडणार, तो तरंगत राहील किंवा वर जाईल किंवा साईडला फेकला जाईल. दॅट इज समथिंग नॉन ऑब्वियस. सो सच काइंड ऑफ थिंग्स कॅन बी पेटंट. See, patent procedure is like this. It's lengthy procedure, but I will explain it. Filing a provisional application is the first step. For 12 months, it can last up to. It has validity of 12 months. Provisional application. तुमच्या मनात एखादी आयडिया आली, अरे असा असा आपण मॉलिक्यूल बनवू शकतो की which may have, I am saying which may have anti-cancer activity. असा मॉलिक्यूल माझ्या एका स्टुडंटने बनवला समजा, तिला मी पटकन सांगेन चला प्रोव्हिजनल ऍप्लिकेशन भरून टाका, पटकन फाईल करा, आणि कम्प्लीट स्पेसिफिकेशन्स डिटेल्स देण्यासाठी आपल्याला 12 महिने मिळतात. म्हणजे फाईल केल्याबरोबर ताबडतोब आपण 12 महिन्यापर्यंत आपण ते आपली आयडिया प्रोटेक्ट राहते. तुम्ही समजा नंतर कम्प्लीट स्पेसिफिकेशन सबमिट केले, त्याच्यानंतर साधारणपणे 18 महिन्यानंतर पहिल्या दिवसापासून 18 महिन्याच्या आसपास त्याचं पब्लिकेशन होतं आणि इट कम्स इन द पब्लिक डोमेन. पब्लिक डोमेन मध्ये म्हणजे सगळ्या लोकांना ते फ्रीली उपलब्ध होऊ शकतं. त्या लोकांनी गेले त्या पेटंट ऑफिसच्या पब्लिकेशनवरती डाउनलोड करू शकतात. त्याच्यानंतर कोणाला त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर घेऊ शकतो. नंतर फायलिंग रिक्वेस्ट फॉर एक्झामिनेशन, त्याला म्हणतात FER, फायलिंग एक्झामिनेशन रिपोर्ट त्याच्यातनं जनरेट होतो मुळात. सो फायलिंग रिक्वेस्ट फॉर एक्झामिनेशन म्हणजे आपण लेखी द्यायचं ऑफिसला की व हे पेटंट आता तुम्ही एक्झामिन करा. त्याच्यानंतर साधारणपणे 12 महिने लागतात. त्याच्यानंतर इश्युअन्स ऑफ FER म्हणजे फर्स्ट एक्झामिनेशन रिपोर्ट आपल्याला येतो. त्याच्यानंतर 12 महिने पुन्हा मिळतात टाइमलाईन फॉर कॉम्प्लायन्स टू FER. म्हणजे त्यांनी ज्या कंडिशन्स म्हणा किंवा त्रुटी सांगितल्या असतील, to overcome those conditions or problems associated, आपल्याला पुन्हा 12 महिने मिळतात. नंतर इंटिमेशन ऑफ ग्रँट, जर का ओके असेल, तुम्ही सगळं जर का उत्तर बरोबर दिली तर दॅट विल बी ग्रँटेड, की पेटंट तुम्हाला दिलं जाईल. कम्युनिकेशन फ्रॉम पेटंट ऑफिस विल बी डन. नंतर साधारणपणे 3 महिन्यामध्ये त्याचं पब्लिकेशन होतं आणि नंतर 12 महिन्यामध्ये सर्टिफिकेट तुम्हाला इश्यू केलं जातं. अशा पद्धतीने एक पेटंट ग्रँट व्हायला काही महिने नाही, वर्ष लागून जातात. परंतु आपण पुन्हा भारत सरकारचे आभार मानले पाहिजे यासाठी की आता एक नवीन क्रायटेरिया त्यांनी काढलाय स्टार्टअप नावाचा. त्याच वेळा ऐकला असणार स्टार्टअप सगळ्या दूर चाललंय. इन्क्युबेशन सेंटर तुमच्याकडे सुद्धा, सोलापूरला सुद्धा इन्क्युबेशन सेंटर आहे. डॉक्टर लड्डा त्याचे मला वाटतं डायरेक्टर आहेत. तर या इन्क्युबेशन सेंटर्स मधल्या स्टार्टअप्सना सरकारने 1/4 पैशामध्ये किंवा रुपयांमध्ये त्यांचं पेटंट फाईल करण्याची मुभा दिली आहे. अगदी 2000 रुपयात तुम्ही फाईल करू शकता आणि 1 वर्षाच्या आत एक्सप्रेस ग्रँटिंग ऑफ द पेटंट इज डन. म्हणजे 1 वर्षात तुम्हाला पेटंट मिळू शकतं जर ते स्टार्टअप असेल तर. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणून स्टार्टअप करणं फार गरजेचं आहे. स्टार्टअप म्हणजे
नवीन कंपनी आपल्या नॉलेजवरती आधारित, ही आता बोलण्याची वेळ नाही, त्यात नंतर पुन्हा कधी. तर मी पुन्हा एकदा प्रोसिजर वरती असं तुम्हाला दिसत तुम्ही नॉवेल्टी. ब्रेक व्हायला लागलाय, आवाज ब्रेक व्हायला लागलाय, आवाज ब्रेक व्हायलाय. पण आता ठीक येतोय? हा, ओके ओके. तर मी सांगेन किरणला, किंवा किरण पहिले तू बघ नॉवेल्टी आहे का त्याच्यामध्ये, नाविन्य पाहिजे तुमच्या कामामध्ये. दुसरी गोष्ट नॉन ऑब्व्हियसनेस, काहीतरी वेगळे पण त्याच्यामध्ये असायला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट इंडस्ट्रियल ऍप्लिकेबिलिटी, म्हणजे त्यातनं संपत्तीची निर्मिती होऊ शकेल का, असा जर प्रश्न विचारला तर हो असंच आलं पाहिजे. तर या 3 गोष्टी जर तुमच्याकडे असतील, then only you should think of filing a patent. आणि मी असं म्हणेन की प्रत्येक रिसर्चर किंवा प्रत्येक संशोधक जो पीएचडी करत असतो त्याच्याजवळ या 3 गोष्टी आहेतच असं गृहीत धरलं जातं, किंवा गृहीत धरायलाच हवं. म्हणूनच तर तो पीएचडी की मोठी डिग्री त्याच्या संशोधनातनं घेत असते, की त्यातनं काहीतरी नवनिर्मिती, नवीन ज्ञानाची निर्मिती होणं फार गरजेचं आहे. ही थोडं मी पुढे आणखी डिस्कस करून दाखवीन तुम्हाला. सॉरी, पुन्हा एकदा सांगेन, नॉवेल्टी, नॉन ऑब्व्हियसनेस आणि इंडस्ट्रियल ऍप्लिकेबिलिटी या 3 गोष्टी असतील तर यू शुड थिंक ऑफ फायलिंग अ पेटंट, अदरवाईज तुम्ही विचार करू नये. परंतु पीएचडीच्या प्रत्येक माणसाकडे, करणाऱ्या विद्यार्थ्याकडे साधारणपणे या गोष्टी असतातच. ही पहिली स्टेज आहे. दुसरी स्टेज इन्व्हेन्शन डिस्क्लोजर, ज्या आधीच्या चार्टमध्ये किंवा आधीच्या फ्लो चार्टमध्ये जे मी सांगितलं तेच मी थोडं वेगळ्या पद्धतीने इथं सांगणार आहे. ते असं की डाउनलोड आयपीआरचे वेगवेगळे फॉर्म्स आहेत ऑफिसच्या वेबसाईटला अवेलेबल, ते डाउनलोड करा. फॉर्म 1, फॉर्म 2, फॉर्म 3, फॉर्म 26 हे डाउनलोड करा. जवळजवळ 45 फॉर्म्स आहेत वेगवेगळे, ते डाउनलोड करा. त्यातले महत्वाचे 1, 2, 3, 26 हे डाउनलोड करा. त्यात माहिती भरा. आणि तुम्हाला कॉन्फिडन्स नसेल तर प्रोफेशनल हेल्प घ्या. म्हणजे जो पेटंट अटर्नी आहे त्याला हे काम तुम्ही द्या. आपली इन्फॉर्मेशन, आपलं नोटबुक जे काय असेल ते जो विचारेल त्या सगळ्या गोष्टी त्याला सांगायचं आणि त्यांना ते द्यायचं. कलेक्शन ऑफ सर्च फी फ्रॉम इन्व्हेंटर, नंतर त्याबद्दल काम इतर लोकांनी कोणी केलंय, जग फार मोठं आहे आणि आपल्याला असं वाटतं की आपण समजा एखाद्या मांजरीसारखं बऱ्याच वेळा होतं की डोळे बंद करून दूध पितो, कोणी बघत नाही असं वाटतं. परंतु जग खूप मोठं आहे. कोणी ना कोणी, कुठं ना कुठं जगाच्या कानाकोपऱ्यात कोणीतरी असं असतो की त्याने त्याच्याबद्दल काम केलेलं असतं. तर ते शोधणं फार महत्वाचं असतं. आणि शोधणं म्हणजे काय, मी समजा एक असा दिवा बनवलाय, लॅम्प, की जो प्रकाश देतो अगदी कमी एनर्जीमध्ये आणि खूप छान प्रकाश देतो, असं काहीतरी माझं म्हणणं आहे. तर नुसता दिवा असं मी शोधायला नकोय, लाईट सुद्धा शोधलं पाहिजे, किंवा प्रकाश देणारी वस्तू हे त्याचं सिनोनिम आहे हे सुद्धा टाकलं पाहिजे. अशा वेगवेगळ्या नावांनी मी ते शोधलं पाहिजे. आणि दॅट इज रिअली वन ऑफ द टफेस्ट टास्क, व्हेरी डिफिकल्ट. आणि त्याच्यासाठी डेटाबेसेस, ऑनलाईन डेटाबेसेस अवेलेबल आहेत की त्यासाठी खूप पैसे खर्च करावे लागतात. आणि तसा डेटाबेस जनरली मोठमोठ्या ज्या फर्म्स असतात त्यांच्याकडे ते असतात पेड, की ज्याची 5-7 लाख रुपये फी असते. आणि त्याच्यातनं आपण हे सर्च केलं पाहिजे. म्हणून प्रोफेशनल हेल्प घेणं गरजेचं आहे. नंतर सर्च रिपोर्ट, नंतर पुढची स्टेप आहे रिप्लाय टू सर्च रिपोर्ट. सर्च रिपोर्ट बाय द पेटंट एक्झामिनर्स, बेसिकली ते एक्झामिन करतात आणि आपल्याला रिपोर्ट देतात आणि त्याच्यावर प्रश्न विचारतात की तुमचं हे असं आहे, तुमच्या त्याच्यात तसं आहे, असं आहे. मग त्याला 5वी स्टेप आहे रिप्लाय टू सर्च रिपोर्ट बाय इन्व्हेंटर्स, टू पेटंट एजंट और पेटंट एक्झामिनर वी कॅन से. पेटंट ड्राफ्टिंग वी कॅन से. नंतर पेटंट फायलिंग हे ऑफिसमध्ये सबमिट करणं पेटंट. म्हणजे पेटंट फायलिंग अगदीच सांगायला म्हणायचं तर आपण अगदी रात्री बेरात्री सुद्धा करू शकतो. माझं एक पेटंट 12 वाजून 8 मिनिटांनी रात्री फाईल केलं माझ्या पेटंट एजंटनी, अटर्नीनी.
मी नाही केलं, एजंटनी केलं, कारण तेवढ्या सगळ्या गोष्टींचा आवाका आपला नसतो. त्यामुळे आपण कोणाची तरी हेल्प घेणं गरजेचं असतं. रिस्पॉन्स टू कमेंट्स, इन्व्हेंटर्स नीड टू क्लॅरिफाय द क्वेश्चन्स रेस्ड बाय द पेटंट ऑफिस. 9वा मुद्दा आहे पब्लिकेशन इन पेटंट जर्नल. नंतर 10वा ग्रँट ऑफ द पेटंट. यातल्या मधल्या काही गोष्टी आहेत त्याची उत्तरं देणे, वेळ किती आहे ते मी आधीच्या चार्टमध्ये सांगितलंय. आणि 10वं म्हणजे पेटंट इज इन फोर्स फॉर 20 years आफ्टर ग्रँटिंग. आय मीन टू से फ्रॉम द डेट ऑफ फायलिंग, बेसिकली फ्रॉम द डेट ऑफ फायलिंग. ज्या दिवशी समजा पेटंट फाईल केलंय त्याच्यानंतर 20 वर्ष त्याची व्हॅलिडिटी असते. परंतु इट इज नॉट दॅट की एकदा पेटंट ग्रँट झालं म्हणजे सगळं संपलं. नाही, प्रत्येक वर्षाला आपल्याला एक रिपोर्ट भरून द्यायचा असतो की आपलं पेटंट कोणी वापरतं आहे किंवा नाही. आणि नुसतं तेवढंच नाही, तर त्याच्यासोबत आपल्याला थोडी थोडी अशी फी सुद्धा भरावी लागते. एक 4-5 हजार रुपये वगैरे फी द्यावी लागते, की जेणेकरून आपलं पेटंट आपल्या नावावरती प्रोटेक्टेड किंवा आपल्या नावाने ते सांभाळलं जातं. तुम्ही फी भरली नाही तर दॅट कम्स इन टू पब्लिक डोमेन अँड फ्रीली कुणीही ते वापरू शकतं. हे यातले जिमिक्स आहेत. आणि आफ्टर ऑल पेटंट इज ए कॉन्ट्रोवर्शियल बिझनेस, फायलिंग अ पेटंट. ऑफकोर्स पैसे खूप चांगले मिळू शकतात, क्रेडिट चांगलं मिळतं, समाजामध्ये लोक चांगल्या पद्धतीने ओळखायला लागतात, विद्यापीठांमध्ये चांगलं क्रेडिट मिळतं, नॅकमध्ये सुद्धा त्याला खूप सारं क्रेडिट आहे. ह्या गोष्टी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणून पेटंट फाईल करणं नवनिर्मित ज्ञानावरती फार आवश्यक आहे. मी पुन्हा एकदा मागच्या स्लाइडवरती ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स वाय ऍक्सिसला आहे आणि एक्स ऍक्सिसला आहे जीडीपी. तर आपला भारत देश बाहेर आलाय कशाच्या, या गरीब राष्ट्रांच्या मधनं बाहेर ऑलरेडी आलेलो आहे आपण. कारण आपला रंग निळा नाहीये, आता काय म्हणू ब्राऊन आहे इथं, रेडिश ब्राऊन वगैरे. परंतु चायना आपल्या प्रचंड पुढे, प्रचंड, आणि त्याच्या पुढे प्रचंड पुढे USA, आणि त्याच्या आणखीनही पुढे स्वित्झर्लंड आहे. या अशा परिस्थितीमध्ये टू सी अस ॲट अ बेटर पोझिशन, म्हणजे आपण आपली पोझिशन चांगली दिसावी म्हणजे निश्चितपणे प्रत्येकाच्या खिशात जास्तीत जास्त पैसे खुळखुळत असावे असं वाटत असेल तर आपण काय करणं गरजेचं आहे, तर पेटंट्स फाईल करणं गरजेचं आहे, की जेणेकरून आपण सुद्धा इथं USAच्या बाजूला इंडिया असं बसलेलं आपल्याला या इंडेक्समध्ये दिसेल. GII आणि GDP कॅपिटा या ग्राफमध्ये आपल्याला इथं दिसेल. म्हणून आपण हे सगळं करणं गरजेचं आहे. मी कालही एक दाखवली होती ही स्लाइड, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स. 2015 साली आपण 81व्या स्थानावरती होतो. प्रयत्नपूर्वक सरकारच्या अथक परिश्रमांमुळे आपली लेवल वाढत गेली आणि आता 2022 मध्ये आपण 40व्या पोझिशनला आहोत, की ही निश्चितच स्पृहणीय आहे. आणि नुसत्या 40 वरती थांबून उपयोग नाहीये, आपल्याला प्रत्येक वर्षाला 4-5च्या पोझिशननी वर जायचंय. आणि यासाठी निश्चितच सगळ्यात महत्वाचा फोर्स, ड्रायव्हिंग फोर्स is the PhD scholars who can really contribute in getting the intellectual property protected, creating new intellectual property and bring our position on the top. मी एक उदाहरण देईन तुम्हाला आणखीन एक. बऱ्याच वेळा आपल्याला मिसकन्सेप्शन असतं किंवा आपल्याला वाटत असतं की अरे आम्ही तर फार भारी आहेत वगैरे वगैरे वगैरे. एक्झाम्पल ऑफ हर्बल मेडिसिन. लुक ॲट दिस. हर्बल मेडिसिन म्हणजे कोणाला सांगता येईल काय ते? वनस्पतीजन्य औषधं म्हणजे आपली आयुर्वेदिक औषधं मोरॉरलेस. आपल्याला असं वाटतं की आयुर्वेदामध्ये प्रेझेंटेशन तुझं, आपल्याला असं वाटतं की आयुर्वेद म्हणजे आपण फार पुढे आहोत, भारत देश म्हणजे फार चांगला वगैरे वगैरे वगैरे. बघा तुम्ही आता निश्चितपणे आपण चांगले आहोत, त्याचा वापर छान करतो आपण. बरीच लोक आयुर्वेदिक मेडिसिनचीच ट्रीटमेंट घेतात. बघा तुम्ही पेटंटिंग ट्रेंड्स इन इंडियन फार्मास्युटिकल इंडस्ट्री. मला काही फार आठवलं, मी काही लिहितोय असं नाहीये. एव्हरीथिंग इज हॅव्हिंग द एव्हिडन्स. लुक ॲट दिस. न्यू ड्रग डिस्कव्हरी हॅज मूव्ड अवे फ्रॉम केमिकल एंटिटीज टू बायोलॉजिकल मॉइटीज. नुसत्या केमिस्ट्रीवरती लोक डिपेंड नाही आहेत, बायोलॉजीचा आधार घेत आहेत. कशासाठी? नवीन ड्रग डिस्कव्हरीसाठी. इंडिया, थ्रू नोन फॉर इट्स सिग्निफिकंट कॉन्ट्रीब्युशन फार्मा इंडस्ट्री,
by way of generic drugs is yet to make meaningful presence in the patent scenario. जरी आपण जेनेरिक मेडिसिन्स खूप बनवतोय, जेनेरिक डोकं दुखण्याची गोळी, सॅलिसिलिक ऍसिडचा डेरिव्हेटिव्ह आपल्याकडे सगळेच बनवतात, खूप सारे लोक बनवतात, परंतु मिनिंगफुल प्रेझेन्स इन द पेटंट सिनेरियो इज नॉट देअर. हे ऑलरेडी दिस इज पब्लिश इन वन ऑफ द निस्केअर जर्नल, रेप्युटेड जर्नल. सो दॅट इज इम्पॉर्टंट. लुक ॲट दिस. हर्बल मेडिसिन थेरप्टिक्स अगेन्स्ट कॅन्सर. निश्चितपणे प्रत्येक जण मान्य करेल की कॅन्सर हा मागल्या दाराने प्रत्येकाच्या घरात घुसू बघतोय. कारण आपली लाईफस्टाईल, आपलं जेवण, आपल्या वागण्याच्या पद्धती, जगण्याच्या पद्धती या सगळ्यांचा फरक आपल्या शरीरावरती होतोय आणि कॅन्सरचे पेशंट्स प्रत्येक शहरामध्ये प्रचंड प्रमाणात वाढत आहेत. इस्पेशली पेस्टिसाइड्सचा प्रचंड प्रमाणात वाढलेला वापर हे एक मेजर कारण आहे त्यातलं. तर कॅन्सरच्या अगेन्स्ट आयुर्वेदिक और हर्बल थेरॉप्टिक्स जर का पाहिले आपण, हा भारत देश आहे आपला, 2005 ते 16 ही 10 वर्ष आहेत. 10 वर्षामध्ये किती नंबर ऑफ पब्लिकेशन्स आहेत बघा तुम्ही पेटंट्सच्या बाबतीतची. 48 टोटल या 10 वर्षामध्ये झाली. किती? तुम्हाला वाटेल अरे आयुर्वेदिक फार छान, 48. मग आपण दुसऱ्या देशांचा विचार, त्यातही आपण बघूयात. टॉप असाइनीज पिरामल लाईफ सायन्सेस कंपनीने 2 आहेत. क्वीन्सलँड, अरे इथं ऑस्ट्रेलियाची, त्यांचे 2 आहेत. झेटिक, नंतर हे मोजडिक आणि हे बालमोरल वगैरे, ठीक आहे. बुईकान, इथं चायनीज कंपनी, त्यांचे 2 आहेत. बुईकान, बुईक्वांग 2 आहेत. नंतर CSIR त्याचे 4 आहेत. बघा तुम्ही 48 मध्ये सुद्धा चायनीज आणि ऑस्ट्रेलियन्स येऊन बसलेत. जपानचं बघूया आपण. जपान किती आहेत? टोटल 448 पेटंट्स 10-15 वर्षामध्ये, 448. USA 727 पेटंट्स. आणि चायनाचे बघा तुम्ही किती आहेत? कोणी सांगू शकेल आकडा? एका वर्षाचा 2016चा आकडा बघा तुम्ही. फक्त एका वर्षाचा 2016 किती पेटंट्स फाईल केलेत त्यांनी आयुर्वेदिक मेडिसिन किंवा हर्बल थेरॉप्टिक्स अगेन्स्ट कॅन्सर. आणि जर याचा नीट ग्राफ पाय चार्ट बघून पाहिला आपण तर बघा तुम्ही, हा 4657 पेटंट्स फाईल्ड आहेत ऍज ऑफ हर्बल थेरॉप्टिक्स अगेन्स्ट कॅन्सर आणि भारताचे 48. आता मला तुम्ही सांगा, आता सुद्धा तुम्ही म्हणाल का की आयुर्वेदिक मेडिसिन्स मध्ये आमची मोनोपोली आहे जगामध्ये? कोणी उत्तर देईल येस ऑर नो इन चॅट बॉक्स? इट इज रिअली डिफिकल्ट टू स्टेट. हा निस्केअर म्हणजे CSIRच्या जर्नल्समध्ये पब्लिश झालेला डेटा आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. असं काही मला आठवलं आणि मी शोधलं आणि मी टाकलं ना अर्धवट इन्फॉर्मेशन. इट इज नॉट लाईक दॅट. व्हेरी रिस्पॉन्सिबल ऑथर्स हॅव पुट दिस. सो म्हणून आपण डोळे उघडून बघणं गरजेचं आहे आणि आपण अधिक सिन्सिअरिटीने काम करणं गरजेचं आहे. अगेन आय विल कम टू द फायनल स्लाइड. प्रोफेसर हाल्डन 66 वर्षाचे असताना त्यांना नोबेल मिळालं फिजिक्स मधलं. 66. आपल्याकडे 52-53 किंवा 55 5च वर्ष राहिले तेव्हाच समजायचं की हा तर मनाने आधीच रिटायर झालेला आहे. हा 66 वर्षाचा युकेचा प्रोफेसर मायग्रेटेड टू USA. त्यांनी म्हटलं यू कॅनॉट वेक अप इन द मॉर्निंग अँड से आय एम गोइंग टू इन्व्हेंट, आय एम गोइंग टू डिस्कवर समथिंग बिग टुडे. अगदी आळस बिळस आता आज लय भारी काम करणार आहे बरं का आपण आजपासून एकदम. इट कॅनॉट हॅपन. व्हॉट इज रिक्वायर्ड इज दॅट हार्डवर्क, passion, enthusiasm in the mind to work for our own. That is important. मी सगळ्यांचं लक्ष इथं वेधून घेऊ इच्छितो की ही वेबसाईट जर शक्य असेल तर तुम्ही लिहा www.ipindia.nic.in. ही वेबसाईट आहे इंडियन इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी मॅनेजमेंट सिस्टीमची किंवा भारत सरकारची वेबसाईट आहे ही. ऑफिस ऑफ द कंट्रोलर जनरल ऑफ पेटंट्स, डिझाईन, ट्रेडमार्क ही रन करतात वेबसाईट. इथं खूप साऱ्या गोष्टी आहेत. आपण उगाच कुठंतरी काही दुसरं शोधण्यापेक्षा, युट्यूब किंवा फेसबुक बघण्यापेक्षा
मी विनंती करेन सगळ्यांना की तुम्ही IP इंडियाची ही वेबसाईट बघा. खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला कळतील. खूप सारे चित्र आहेत तिथे, छोट्या छोट्या स्टोरीज आहेत, कसं फाईल करायचं, काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आणि यातनं तुम्ही आपला स्वतःचा रस्ता नवीन इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी किंवा नवीन ज्ञान निर्मिती झाल्यावर सांभाळून कसं ठेवायचं हा रस्ता आपण आपला स्वतःच शोधू शकतो. हे मुंबईचं ऑफिस आहे ipindia.nic.in. आणि मला सांगायला खूप आनंदही वाटेल की भारताचा कंट्रोलर जनरल हा मुख्य असतो आणि नेक्स्ट टू हिम या मुंबईचं हेड ऑफिस, इंडियाचं हेड ऑफिस मुंबईलाच आहे. त्याचा ऑफिसचा हेड डॉक्टर दिनेश पाटील, ही इज आवर स्टुडंट, आवर ॲल्युमनस अँड माय ज्युनियर बेसिकली. आय एम व्हेरी हॅपी टू स्टेट दॅट. आम्ही त्यांना शिकवलं सुद्धा आहे. तर हा खूप आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे की त्यांनी नुसतंच भारतातच नाही तर स्वित्झर्लंडमध्ये, जिनिवामध्ये, स्पेशली जपानमध्ये, अमेरिकेमध्ये अनेक ठिकाणी इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीच्या जेव्हा जेव्हा कॉन्फरन्सेस किंवा भारताचं प्रतिनिधित्व असतं तेव्हा त्यांनी केलंय. पेटंट पब्लिक सर्च हे त्यातलाच एक भाग आहे. त्याच्यामध्ये तुम्ही शोधू शकता ipindia.nic.in मध्ये. आणि इथं आपला एखादा टॉपिक असेल तो शब्द कीवर्ड आपण इथं टाकू शकतो किंवा टोटल अख्खं टायटल सुद्धा टाकू शकतो आणि आपण तिथं शोधू शकतो की आपण जो आपला विषय आहे त्याच्याशी संबंधित पेटंट एखादं उपलब्ध आहे काय किंवा कसे. मी हे सुद्धा पुन्हा सांगेन की आपण आपला एखादाच शब्द टाकू नये, त्याचे कंटेम्पोररी किंवा त्याचे सिनोनिम्स हे वापरून टाकायचं असतं नेहमीच. कारण दिवा किंवा लाईट किंवा बल्ब असं न म्हणता प्रकाश देणारी वस्तू किंवा प्रकाशमान होणारी वस्तू किंवा अशा पद्धतीचे सिनोनिम्स टाकायचे आणि शोधायचं. कारण लोक काय करतात, आपल्या बाउंड्रीज वाढवत असतात. असे शब्द टाकून अडकवायचा प्रयत्न करतात की दुसरा कोणी आपली प्रॉपर्टी वापरू नये किंवा ज्याला वापरायची त्यांनी पैसे देऊनच ती वापरावी याचा प्रयत्न पुरेपूर करत असतात लोक. म्हणून हे असं करणं गरजेचं आहे. फक्त मी असं सांगेन, असं व्हायला नको की आपण खूप मेहनत करतोय अशा पद्धतीने आणि अशी मेहनत करून काही एक उपयोग नाहीये. आपण हे बघणं गरजेचं आहे की आपली सायकल पुढे सुद्धा गेली पाहिजे आणि आपण निश्चितपणे ज्ञानरूपी आपली जी इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी आहे, बौद्धिक संपदा आहे, ती सांभाळून ठेवणं गरजेचं आहे. पण गरजेचं असण्याच्या आधी मी असं म्हणेन की त्याची निर्मिती करणं अधिक गरजेचं आहे. आणि आपण बौद्धिक संपदेचा आस्वाद पैशाच्या स्वरूपात घेणं गरजेचं आहे. या अशा पद्धतीने पेटंट ओनर जो असतो तो असं करतोय की आपण A+B+C+D असं करतो की जो कोणी येऊ नये, परंतु दुसरे इन्फ्रिंज करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये A+B+C+D+E म्हणजे ही त्याच्यापेक्षा वेगळं आहे. अशा पद्धतीने वेगवेगळं युद्ध आहे हे बेसिकली. आणि अशा पद्धतीने चालू असतं इन्व्हेन्शन. दीज आर द नॅरो क्लेम्स, दीज आर द ब्रॉड क्लेम्स आणि सो. आणि मी इथं मला वाटतं आता थांबीन आणि कोणाला काही विचारायचं असेल, शक्य असेल तर, अदरवाईज इथं मी थांबीन. कोणाला प्रश्न विचारायचा का? मी उत्तर देऊ शकेन की नाही याची गॅरंटी नाही, पण काही गोष्टी नक्की सांगू शकेन कदाचित की ज्या उपयुक्त ठरतील. चॅट बॉक्स मध्ये विचारू शकता किंवा अनम्यूट करून विचारू शकता, काय विचारायचं असेल तर. एक भास्के सर आभार मानणार आहेत. त्याच्यापूर्वी एक गोष्ट मला सांगायची आहे की एक उदाहरण सांगायचं आहे छोटस. आपले बार्शीचे एक शेतकरी आहेत दत्ते म्हणून. त्यांनी सीताफळाची नवीन जात शोधून काढलेली आहे आणि त्यांना पेटंट मिळालेला आहे. म्हणजे शेतकरी सुद्धा पेटंट मिळवू शकतो. काही फार मोठा संशोधक तर मिळू शकेल तुमच्यासारखा, परंतु म्हणजे PhDचे जे संशोधक आहेत तुम्ही तर मिळवू शकता, पण एक शेतकरी सुद्धा पेटंट मिळू शकतो. ते एक उदाहरण मी तुम्हाला आपल्याकडचं सांगितलेलं आहे. भास्के सर आभार मानत. हॅलो. हा, आत्ताच चौधरी सरांनी ज्यांना 5 पेटंट आहेत त्यांनी आपल्याला पेटंट विषयी मार्गदर्शन केलं. त्याबद्दल 5 फाईल केलेत, एकच ग्रँड झालंय अजून. इट टेक्स टाइम. हो, येस सर. हा, तर सरांचे मी आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीने मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच
संशोधन विभागाच्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी डॉक्टर चौधरी सरांची मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि उद्याचा सेशन जो आहे तो ठीक 11 वाजता सुरू होणार आहे, तरी सर्वांनी वेळेत जॉईन व्हायचं आहे. थँक्यू सर. चौधरी सर, पुन्हा एकदा विद्यापीठाच्या वतीने, आमच्या वतीने धन्यवाद. थँक्यू सर. धन्यवाद सर, खूप छान झालं लेक्चर. थँक्यू. निघतो मी. भास्कर सर, आजची लिंक हो टाका. सर, ते लिंक टाकतो सर आपण. टाकल्यासाठी. हा, ओके.